स्क्रीन सर्वांना दिसते ना? येस माताजी. चालेल, आता मी चालू करते. प्रथम मंगलाचरण म्हणते आणि मग चालू करते. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. चला आता चालू करूया. प्रथम मला प्रश्न मी तुम्हाला विचारते. मला सांगा, दुसऱ्या अध्यायाचं नाव काय आहे? कोण सांगणार आहे? दुसऱ्या अध्यायाचं नाव काय आहे? तुम्ही अनम्यूट करू शकताय ना? हा बोला. ऐकू येत नाहीये. सांख्ययोग. बरं, आणि शिला प्रभुपादांनी काय नाव दिलेलं आहे? सांख्ययोग बरोबर आहे. कोण सांगणार आहे? गीतेचे सार किंवा ऐकू माझा आवाज जरा तुम्हाला येस माताजी, इको होतोय. इको होतोय मला नाहीये. आता होतोय का इको? नाही, नाही होतोय आता. आता बरोबर आहे. बरं, चालेल. आता आपण चालू करूया. तर गीतेचा दुसरा अध्याय सांख्ययोग बरोबर आहे, पण शिला प्रभुपादांनी नाव दिलंय गीतेचे सार किंवा गीताचा सारांश. असं का नाव दिलंय? कारण या अध्यायामध्ये सगळे योग थोडे थोडे सांगितलेले आहेत. कर्मयोग, ज्ञानयोग, भक्ती योग, ध्यान योग. म्हणून गीतेमध्ये काय आहे हे आपल्याला या अध्यायावरून आपण लक्षात घेऊ शकतो की काय काय या टॉपिक्स डिस्कस केलेले आहेत. म्हणून याला गीतेचे सार असं म्हटलंय. आता प्रथम मला सांगा, नवीन कोण कोण आलेले आहेत? तुम्ही मी आहे नीता बोरीकर. आणि कोण आहे? मी नीता बोरीकर आहे. मालती यादव, तुम्ही पण नवीन आहात का? होय होय हो. आणि डेल कोण आहे? तुम्ही तुमचं नाव लिहू शकाल का किंवा अनम्यूट करून सांगू शकाल? सचिन कोरगावकर.
बरं बरं चालेल. मग जे दोघी मालती माताजी आणि नीता माताजी तुम्ही मी पोस्ट केलेले आहेत. आमचा पहिला अध्याय झालाय, दुसरा अध्याय अर्धा झालेला आहे. तर तुम्ही रेकॉर्डिंग ऐकू शकाल का? होय होय हो हो म्हणजे मग कारण मी काल क्लास घेतला होता ओरिएंटेशन साठी, हेच विचारण्यासाठी की कोण कोण आहेत ज्यांचा पहिला आणि दुसरा आता जो चालू आहे अध्याय लेवल 2 झालेला नाहीये. पण काल असं कोणीच नव्हतं. एकच मला वाटतं सुषमा माताजी होत्या, त्या आज दिसत नाहीयेत. तर एक 5-6 जण जरी असतील ना तरी मी घेऊ शकीन. पण आता 1-2 जणांसाठी परत क्लास रिपीट करण्याच्या ऐवजी मी तुम्हाला सजेस्ट करते की तुम्ही रेकॉर्डिंग ऐका आणि काही जर तुम्हाला शंका असतील, काही प्रश्न असतील तर नेक्स्ट क्लासमध्ये मला विचारा. चालेल ना? चालेल चालेल. चालेल. हा, तर आता आपण चालू करूया. चालू करण्या अगोदर आता मला मी प्रश्न विचारते की गीता कुठल्या श्लोकापासून सुरू झाली? हरे कृष्ण माताजी. धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र आहे. हा नाही, तेव्हा चालू झाली. पण कृष्ण ऍक्च्युली कृष्ण बोलायला लागतो ते केव्हापासून लागतो? हरे कृष्ण. जेव्हा- मी सांगू माताजी. हा बोला. कार्पण्य दोषोपासून हो. गीते युटर्न घेते ना, म्हणजे हो, अर्जुन हो. आणि कृष्ण यांच्यातलं नातं बदलतं. हो सखा आणि ह्याच्यापासून गुरु शिष्याचं नातं होतं. बरोबर. कार्पण्य दोषोपहत हा. स्वभाव त्या हो. श्लोकापासून. हो बरोबर आहे. आणि कोणाला काही सांगायचं आहे? हा, म्हणजे जेव्हा अर्जुन शरण जातो आणि सांगतो मला शिष्य म्हणून स्वीकार कर, तेव्हापासून कृष्ण बोलायला लागतो, तोपर्यंत नाही. आता कृष्ण अर्जुनाला सांगतोय की आत्म्याचे गुण, प्रथम अर्जुनाला आत्म्याचं ज्ञान कृष्ण प्रदान करतो. तर आत्म्याचे गुण कोणकोणते आहेत सांगा बरं. अनम्यूट करून तुम्ही सांगू शकता. आत्मा सूक्ष्म आहे. हा बरोबर. आणि अंजली माताजी, मालती आत्मा माताजी? प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित असतो. बरोबर आहे. आत्म्याच्या कॅरेक्टरिस्टिक म्हणजे आत्मा आपण सोलला म्हणजे आपण तो कट करू शकत नाही, किंवा बरोबर. या सगळ्या गोष्टी आहेत की तो पाण्यामध्ये बुडवू शकत नाही, त्याला हो. शस्त्रांनी पण मारू शकत नाही, हो. अग्नी किंवा तो जाळू शकत नाही. हा अग्नी जाळू शकत नाही. आत्मा अमर आहे आणि शरीर नश्वर आहे. बरोबर आहे. तर प्रथम कृष्ण आत्म्याचं ज्ञान देतो अर्जुनाला, कारण अर्जुनाला असं वाटतंय की त्याच्या बाणानी हे कायमच मरणार. तर कृष्ण अर्जुनाला सांगतोय तू या सर्व योद्ध्यांना मारलंस तरी ते मरणार नाही. शरीर हे शरीराचा नाश होईल पण आत्मा हा अमर आहे. तर आपण आत्म्याचे गुण बघितले. आता त्याच्यानंतर मी तुम्हाला गीतेमधला अमेझिंग श्लोका ऑफ भगवद्गीता असं म्हणतात, तर तो तुम्हाला लक्षात आहे का? हो माताजी. हा, कुठला आहे तो श्लोक? 29. बरोबर. आणि त्यात काय सांगितलंय? सांगा बरं. बरं, क्षितिजा माताजी त्याचा हे वाचता का अनुवाद? हो वाचते माताजी. हरे कृष्ण. 2.29. कोणी या आत्म्याकडे विस्मयकारक म्हणून पाहतात, कोणी याचे वर्णन अद्भुत म्हणून करतात आणि कोणी याच्याविषयी आश्चर्यकारक म्हणून ऐकतात. परंतु दुसरे असे आहे की जे त्याच्याविषयी ऐकल्यावरही त्याला मुळीच जाणू शकत नाहीत. हरे कृष्ण. म्हणजे बघा,
इकडे काय सांगितलंय की काही जण आहेत ते ऐकतात आणि ऐकूनही ते त्याला जाणू शकत नाही. ते फक्त म्हणतात हा भगवद्गीता कशी आहे, किती छान लिहिली आहे शिला प्रभुपादानी, खूपच अमेझिंग आहे, अमेझिंग श्लोकाज, सगळं खूप छान कृष्णाने सांगितलंय. पण त्यांच्या जीवनामध्ये ते तसं आचरण करू शकत नाही. ते फक्त अमेझिंग अमेझिंग म्हणतात. तर आपल्याला तसं नाही, आपल्याला गीता आपल्या जीवनात गीतेचं आचरण करायचंय आणि त्यासाठी आपल्याला अगदी अभ्यास मनापासून करायचा आहे. जेव्हा तुम्ही मनापासून कृष्ण तुमच्या हृदयामधलं जे अज्ञान आहे हळूहळू कृष्ण ते सर्व पुसून टाकतो आणि ज्ञानाचा दिवा प्रज्वलित करतो. तर आपल्याला फक्त अमेझिंग म्हणून थांबायचं नाहीये. आता मी कुठपर्यंत मला वाटतं 2.32 पासून स्टार्ट करायचं आहे का की कुमुद माताजी लक्षात आहे का? Yes, I am right call. Yes. Okay. कुठपर्यंत आपण केलं होतं? नाही लक्षात माझ्याशी पण हा तर 2.22 मला वाटतं झाले होता. 2.38. हा इथे जो तसंच जातीपर्यंत इथे जो झाले. बरं, तरी पण मी एक क्विक रिकॅप घेते. 2.32 आता कुमुद माताजी, क्षितिजा माताजी फक्त अनुवाद वाचता का 2.32? हो वाचते माताजी. आय गेस 29 पर्यंत झालेलं, नंतर झालं नव्हतं. 29 पर्यंत झालं होतं का? ओके, हो. चालेल. मग आपण त्याच्या पुढे करूया 30. कुमुद 30चा वाचू ना? हा, चालेल. अनुवाद वाचा. वाचते माताजी आधी. बरं, वाचा, श्लोक वाचा. देहि नित्यम अवध्योयम देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुम अर्हसि. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे भरत वंशजा, या देहामध्ये जो वास करतो त्याचा कधीच वध होऊ शकत नाही, म्हणून कोणत्याही प्राणी मात्रांसाठी तू शोक करण्याची आवश्यकता नाही. हरे कृष्ण. आता कृष्ण अर्जुनाला सांगतोय, तुला असं वाटतंय का की तू यांना मारल्यावर हे मरणार नाही, आत्मा हा अमर आहे, त्याच्यामुळे जी गोष्ट घडणार नाहीये म्हणजे हे मरणारच नाहीये, याच्याबद्दल तू शोक करू नकोस. आता 2.31 कुमुद माताजी. श्लोक वाचा. कुमुद माताजी. बरं, चालेल, मी आता वाचते. स्वधर्मम अपि चावेक्ष्य. हरे वाचा. येस. स्वधर्मम अपि चावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्म्याद् वियुद्धात् श्रेयान् क्षत्रियस्य न विद्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. क्षत्रिय या नात्याने तुझा विशिष्ट कर्तव्याचा विचार केला असता तू जाणले पाहिजेस की धर्मतत्वांसाठी युद्ध करण्यापेक्षा श्रेष्ठ असे इतर कोणतेही कार्य मला नाही. यास्तव तू संकोच करण्याची आवश्यकता नाही. हरे कृष्ण. आता क्षत्रियांना कधीतरी असं होऊ शकतं की त्यांना ओपनली चॅलेंज द्यावा लागतो, स्पेशली जेव्हा धार्मिक हिंसा, धर्माच्या नावावर हिंसा चालू असते किंवा अधर्म जिकडे चालू असतो तिकडे हे त्यांना आवश्यक असतं की जो अधर्माच्या बाजूनी आहे त्याचा वध करणे. तर आता आपण जरासा याचं जे तात्पर्य आहे ना, क्षितिजा माताजी, तो श्लोक दिलेला आहे ना, आहवेशुत्याचा, तो श्लोक नका वाचू, त्याची वरची लाईन धार्मिक न्याय संहितेमध्ये सांगण्यात आले आहे की, आणि मग पुढचं वाचायचंय.
बरं बरं. हरे कृष्ण माताजी. धार्मिक न्याय संहितेमध्ये सांगण्यात आले आहे की रणभूमीवर एखादा राजा किंवा क्षत्रिय मत्सरी राजाशी लढतो तेव्हा मृत्यूनंतर तो स्वर्गप्राप्ती करण्यास योग्य होतो. त्याचप्रमाणे ब्राह्मणही यज्ञामध्ये पशूंची आहुती देऊन स्वर्गप्राप्ती करतात. म्हणून धार्मिक तत्व पालनासाठी रणभूमीवर हत्या करणे आणि यज्ञामध्ये पशूची आहुती देणे या मुळीच हिंसक कृती मानल्या जात नाहीत. कारण यामध्ये धर्मतत्वे संबंधित असल्यामुळे प्रत्येकालाच लाभ होतो. यज्ञ बळीलाही एका योनीतून दुसऱ्या योनीत या प्रकारे उत्क्रांती मार्गामधून न जाता तत्काळ मनुष्य जीवनाची प्राप्ती होते. युद्धभूमीवर मारल्या गेलेल्या क्षत्रियांनाही यज्ञ बळी देऊन स्वर्गप्राप्ती करणाऱ्या ब्राह्मणाप्रमाणे स्वर्गप्राप्ती होते. स्वधर्म किंवा विशेष कर्तव्य दोन प्रकारची आहेत. जोपर्यंत मनुष्य मुक्त होत नाही तोपर्यंत त्याने विशिष्ट शरीरानुसार मोक्ष प्राप्तीसाठी धर्मतत्वांप्रमाणे कर्तव्य करणे आवश्यक आहे. जेव्हा एखादा मुक्त होतो तेव्हा त्याचा स्वधर्म किंवा त्याची विशिष्ट कर्तव्ये शारीरिक स्तरावर नसल्यामुळे त्याच्या स्वधर्माला आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होते. ब्राह्मण आणि क्षत्रियांना शारीरिक स्तरावर विशिष्ट नियत कर्मे कर्तव्य म्हणून नेमून दिलेली असतात आणि त्यांचे पालन करणे अनिवार्य असते. स्वधर्म भगवंतांनी नेमून दिलेला आहे आणि त्याचे स्पष्टीकरण 4थ्या अध्यायात केले जाईल. शारीरिक स्तरावर स्वधर्माला वर्णाश्रम धर्म किंवा मानवाच्या आध्यात्मिक ज्ञान प्राप्तीचा मूलभूत आधार असे म्हटले जाते. मानवी संस्कृतीचा प्रारंभ वर्णाश्रम धर्म किंवा प्राप्त शरीराच्या विशिष्ट गुणानुसार नेमून दिलेल्या कर्तव्यापासूनच होतो. ज्येष्ठ व्यक्तींच्या आज्ञेनुसार कोणत्याही कार्यक्षेत्रामध्ये त्या प्रकारचे कार्य केल्याने मनुष्याची जीवनातील उच्चतर अवस्थेमध्ये उन्नती होते. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण अर्जुनाला सांगत आहे की तू क्षत्रिय आहेस, युद्ध करणं तुझं कर्तव्य आहे. मग हे याच्या पाठीमागचा हेतू श्रील प्रभुपादांनी आपल्याला समजून सांगायला धार्मिक न्याय संहितेमध्ये जे काय लिहिलेलं आहे ते सांगितलेलं आहे की जेव्हा युद्धभूमीवर एखादा क्षत्रियाचा वध केला जातो त्या क्षत्रियाला स्वर्ग प्राप्ती होते. तर आता इकडे अर्जुन जो आहे तो कृष्णाच्या आदेशानुसार युद्ध लढणार आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठलंही पाप घडणार नाहीये. आणि जेव्हा आपण आपलं विहित कर्म करत असतो त्यामध्ये कुठलंही पाप नसतं. म्हणून इकडे त्यांनी क्षत्रियाचं उदाहरण दिलंय आणि दुसरं ब्राह्मणांचं उदाहरण दिलंय. आता सतयुगामध्ये ब्राह्मण हे पशूंना यज्ञामध्ये बळी देत होते आणि गाय आणि अश्व हे दोन पशु जे होते ते त्यांना यज्ञामध्ये बळी देत होते आणि त्यांना लगेच मनुष्याच्या योनीमध्ये जन्म मिळत असे. आणि ते ब्राह्मण जे होते ते वैदिक मंत्रांमध्ये निपुण होते आणि धर्मनिष्ठ होते. त्याचप्रमाणे तो जो जीव आहे त्यांनी मनुष्य योनीमध्ये प्रवेश केला हे सुद्धा त्यांना दिसायचं. आता या कलियुगात ॲनिमल सॅक्रिफाईस म्हणजे बँड आहे की हे आपण करू शकत नाही. पण सतयुगामध्ये हे जे ब्राह्मणांचं हे एक कर्तव्य होतं. तर अशा कर्तव्याना कुठेही पाप नाहीये, उलट ते चांगलं आहे. त्या प्राण्यांना त्वरित इतर योनींमधून न जाता ते डायरेक्ट मनुष्य योनीमध्ये जायचे जिकडे त्या पशुचा उद्धार व्हायचा. तर अशा तऱ्हेने इकडे कृष्ण अर्जुनाला समजावून सांगत आहेत आणि श्रील प्रभुपाद आपल्याला सांगत आहे की विहित कर्म जेव्हा आपण करतो त्याच्यामध्येच आपलं हित आहे. अजून आपण कुठल्या स्तरावर आहोत? आपण शारीरिक स्तरावर आहोत. जोपर्यंत शारीरिक स्तरावर आपण आहोत तोपर्यंत आपल्याला आपली विहित कर्म ही केलीच पाहिजे. मग पुढे 4थ्या अध्यायात वर्णाश्रम जे आहे तिकडे आपण शिकणार आहोत की 3 गुणांद्वारे आपण 4 वर्णांमध्ये येऊ शकतो. ते 4 वर्ण कोणते आहेत तुम्हाला लक्षात आहे का?
तर मला सांगा कुठले 4 वर्ण? ब्राह्मण, क्षत्रिय, ते बरोबर. वैश्य आणि शूद्र. हो, बरोबर. हे आपण डिटेलमध्ये 4थ्या अध्यायात शिकणार आहोत. पण इकडे फक्त एक आपल्याला लक्षात ठेवायचंय, जोपर्यंत आपण शारीरिक स्तरावर आहोत तोपर्यंत आपण आपलं विहित कर्म, आपलं जे स्वधर्म आहे, विहित कर्म आहे, ते आपण केलंच पाहिजे. आता पुढचा श्लोक 32, कुमुद माताजी. येस माताजी. ओके. 32. येस. यदृच्छया चोपपन्नं स्वर्गद्वारम् अपावृतं सुखिनः क्षत्रिया पार्थ लभन्ते युद्धम् ईदृशम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे पार्थ, प्रयत्न न करताही अशा युद्धाची संधी प्राप्त झालेले क्षत्रिय खरोखरच सुखी आहेत, कारण या संधीमुळे त्यांच्यासाठी स्वर्गाची द्वारे सहज उघडी होतात. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण सांगत आहे की सर्व प्रकारच्या संकटातून प्रजेचे रक्षण करणे हे क्षत्रियाचे कर्तव्य आहे. यासाठी कायदा सुव्यवस्था तर राखावी लागतेच, पण कधी कधी हिंसेचा वापर करावा लागतो. म्हणून त्याला शत्रू राज्याच्या सैन्याचा निपात करावा लागतो आणि याप्रमाणे धर्मतत्वानुसार त्याने जगावर राज्य करावे. तर असा कृष्णाचा हेतू होता. आणि कृष्ण सांगत आहे की ही संधी, ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी कुठल्याही क्षत्रियाने सोडली नाही पाहिजे. 33, कुमुद माताजी. श्लोक वाचा. येस माताजी. 33. अथ चेत्त्वम् इमं धर्म्यं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मकीर्तिं च हित्वा पापम् अवाप्स्यसि. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मात्र तू जर धर्मयुद्ध करण्याचे आपले कर्तव्य केले नाहीस तर कर्तव्य करण्यामध्ये निष्काळजीपणा केल्यामुळे तुला निश्चितपणे पाप लागेल आणि याप्रमाणे योद्धा म्हणून तू आपली कीर्ती गमावशील. हरे कृष्ण. आता कुठलाही क्षत्रिय असतो ना, त्याला अपमान सहन होत नाही. तर इकडे आणि अर्जुन तर केवढा मोठा योद्धा असतो. तिन्ही लोकात तो श्रेष्ठ आहे. तर आता कृष्ण अर्जुनाला काय सांगतोय की बघ, आपण जी मुलं अभ्यास करत नाही तर त्यांनाही काय सांगते की तू अभ्यास केला नाहीस तर तू नापास होशील. नापास झालास तर तुझे कुठले मित्र तुझ्याकडे बोलणार नाही, ते पुढे जातील, तू पाठीमागे राहशील. तर इकडेच असं काही कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तू जर युद्ध केले नाहीस तर तुझी जी अकीर्ती आहे ती सगळीकडे पसरेल आणि निश्चितपणे पाप लागेल. तर इकडे कृष्ण त्याची, अर्जुनाची जी क्षत्रिय स्पिरिट जी आहे ती, त्याला तो हे करतोय, चिथावणी देत आहे किंवा सांगत आहे, अरे अर्जुन तू लढ, नाहीतर तू पाप तर लागेलच, त्याशिवाय तुझी अकीर्ती सर्वत्र पसरेल. 34. कुमुद माताजी. येस. 34. 34. अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययम् संभावितस्य च कीर्तिं मरणादतिरिच्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. लोक नेहमी तुझ्या अपयशाचे वर्णन करतील आणि सन्मान्य व्यक्तींसाठी दुष्कीर्ती ही मृत्यूपेक्षाही भयंकर असते. हरे कृष्ण. आता इकडे
कृष्ण अर्जुनाला सांगत आहे की युद्ध होण्यापूर्वीच जर तू पलायन केलेस तर काय म्हणतील लोक, तुला म्हणतील की बाबा हा किती भित्रा आहे, युद्धासमोर युद्ध चालू व्हायच्या अगोदरच तो पळून गेला. आणि लोक आता तू असा पळून गेलास तर अपशब्द बोलतील, त्यापेक्षा तू युद्ध कर, तुझे प्राण गेले तरी चालेल, तुला वीरगती प्राप्त होईल, तू स्वर्गात जाशील. आणि तुझ्यासारख्या सन्माननीय व्यक्तीसाठी दुष्कीर्ती ही मृत्यू पेक्षाही भयंकर आहे. का? कारण क्षत्रियाचं रक्त असं असतं की तो जरा सुद्धा अपमान करू शकत नाही. आणि अर्जुन एवढा वीर असताना लोक आता त्याचा अपमान करणार, मग त्यापेक्षा या अपमानापेक्षा मरण पत्करलं, असं इकडे कृष्ण अर्जुनाला सांगत आहे. आता 35. कुमुद माताजी. येस. श्लोक 35. भयाद्रणादुपरतं मन्स्यन्ते त्वं महारथः येषां च त्वं बहुमतः भूत्वा यास्यसि लाघवम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मोठ्या मोठ्या महारथींनी, सेनापतींनी तुझ्या नावलौकिकाची आणि यशाची वाखाणणी केली आहे. त्यांना वाटेल की केवळ भीतीमुळे तू रणांगण सोडले आहेस आणि याप्रमाणे ते तुला तुच्छच समजतील. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय की दुर्योधन आहे, कर्ण आहे, भीष्म पितामह आहे, तुझे गुरु आहेत, तर एवढे आदरणीय व्यक्ती आहेत, बंधू आहेत, नातेवाईक आहेत, तर यांच्याबद्दल तुला करुणा असल्यामुळे तू हे युद्ध सोडणार आहेस किंवा रणभूमीतून जाणार आहेस. पण इतर लोक असं नाही म्हणणार की अर्जुनाने करुणेपोटी हे युद्ध केलं नाही. सगळेजण काय म्हणणार आहे की भयभीत होऊन अर्जुनाने रणभूमी सोडली आहे. अशा तऱ्हेने तुझं जे व्यक्तिमत्व आहे त्याला असणारा आदर पूर्ण जाईल. म्हणजे तू आता सगळे लोक तुझ्याकडे थुकतील की हा कसला क्षत्रिय आहे, हा कुठला कुरुवंशी आहे, हा कुठला राजकुळातला आहे. आता 36. कुमुद माताजी. माताजी. येस माताजी. येस. अवाच्य वादांश्च बहून् वदिष्यन्ति तवाहितः निंदन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. यावरून अधिक दुःखकर असे तुला काय आहे? हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण म्हणत आहे की असा अपमान आणि दुःख सहन करण्यात तुला काय मिळणार आहे, त्याच्यापेक्षा तू युद्ध कर आणि जरी तुला वीरगती प्राप्त झाली तरी त्यात तुझं कल्याण आहे. 37. येस माताजी. 37. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महीम् तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेया, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्ग प्राप्ती होईल किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण. आता बघा, एखादा जेव्हा गुरु बोलतो तेव्हा आपले विचार कसे बदलतात. आतापर्यंत अर्जुनाने काय ठरवलं होतं, युद्ध करणं म्हणजे पाप आहे. त्यांनी ते ऑलमोस्ट निष्कर्षच काढला होता की युद्ध करायचंच नाही, युद्ध करायचं आणि एवढ्या माझ्या गुरुजनांना मारायचं, माझ्या बंधूंना मारायचं म्हणजे पाप आहे. पण कृष्ण अर्जुनाला काय सांगतो, नाही, तू चुकीचा विचार करतोयस, तू काय म्हणतोयस की आनंद नाहीये. पण आता तू जर हे युद्धावर तू या सर्वांना ठार मारलंस आणि तुम्ही विजयी झाला
तर तू या पृथ्वीचा सम्राट होशील. तू ही पृथ्वीचा राजा होशील आणि त्याचा उपभोग तू घेशील. आणि समजा जर तू युद्ध हरलास तर काय होईल की तुला स्वर्गामध्ये अनेक वर्ष सुखांचा आनंदाचा उपभोग मिळेल. त्याच्यामुळे दोन्ही मध्येही आनंद आहे आणि तुझं कल्याण याच मार्गात आहे की तू युद्ध कर. युद्ध न करणे हा एक हे सोल्युशन नाहीये. जर तू ठरवलंस युद्ध करायचं नाही तर तुला पाप लागेल. म्हणजे इकडे अर्जुनाचा माइंडसेट काय असतो की युद्ध करणं हे एक घोर पाप आहे आणि हे करून देखील मला आनंद मिळणार नाही. तर कृष्ण त्याला सांगतो नाही, तू तुझा स्वधर्म सोडू नकोस आणि युद्ध केल्याने तुला दोन्ही म्हणजे तू विजयी जरी झालास आणि ठार जरी झालास तरीही त्यात आनंद आहे. येस माताजी. हरे कृष्ण. सुख दुःखे समे कृत्वा लाभ लाभौ जया जयौ ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापम अवाप्स्यसि. हरे कृष्ण. माताजी मी एका मिनिटात येते. बरं. हरे कृष्ण. सुख अथवा दुःख, लाभ अथवा हानी, जय अथवा पराजय याचा विचार न करता तू युद्धासाठी म्हणून युद्ध कर. असे केल्याने तुला पाप लागणार नाही. हरे कृष्ण. आता अर्जुनाला कृष्ण सांगत आहे की तू युद्ध कर आणि युद्ध करणं म्हणजे तुला पाप लागणार नाहीये. आता बघा आता या 2.38 पर्यंत कृष्णाने अर्जुनाला काय काय सांगितलंय. त्यांनी सांगितलंय की तू हे शरीर नाहीयेस, तू आत्मा आहेस. म्हणजे 2.11 ते 2.30 पर्यंत कृष्ण ज्ञानाबद्दलच सांगत आहे की आत्मा काय आहे. शरीराचा नाश होतो, आत्मा हा अमर आहे. मग त्याच्यानंतर कृष्णाने सांगितलं की आपण सगळे शाश्वत आहोत आणि इकडे या युद्धामध्ये कोणीच मरणार नाहीये. असा कुठलाही काळ नव्हता ज्या वेळेला हे जे सगळे राजे, तू किंवा मी, आपण कोणीही नव्हतो. असा कुठलाच काळ नव्हता. आपण आणि असा कुठला काळ येणार नाही जिकडे तू, मी किंवा हे राजे अस्तित्वात नसतील. म्हणजे भूतकाळ असू दे, वर्तमान असू दे, भविष्य काळामध्ये आपण सर्वजण असणार आहेत. आणि मग कृष्णाने अर्जुनाला कर्मकांड सांगितलं. कर्मकांड म्हणजे काय? एखादं आपण कर्म का करतो? कारण आपल्याला फळाची आशा असते. मला अमकं फळ पाहिजे आणि फळासाठी जेव्हा आपण कर्म करतो त्याला कर्मकांड म्हणतात. आता कृष्ण अर्जुनाला कर्मकांड सांगतो की युद्ध कर. युद्ध केल्याने जरी तू जिंकलास तर तुला हे राज्य मिळेल आणि जर तू ठार झालास तर तुला स्वर्ग मिळेल. मग कर्मकांड अशा आत्तापर्यंत या 3 गोष्टी कृष्णाने अर्जुनाला सांगितल्या. आता कृष्ण अर्जुनाला काय सांगतो की तू कर्म कर, पण ते ज्ञानयुक्त कर्म कर. ज्ञानाने तू युद्ध कर, ज्ञानाने तू तुझं विहित कर्म कर. आणि जेव्हा आपण कृष्णासाठी कुठलंही कर्म करतो किंवा कृष्णाच्या आदेशांचं पालन जेव्हा आपण करतो आणि कर्म करतो, ते जे कर्म आहे त्याला आपण भक्ती योग किंवा बुद्धी योग असं म्हणतो. आता जेव्हा आपण कर्माच्या फळाची अपेक्षा करत नाही त्याला आपण म्हणतो निष्काम कर्मयोग. म्हणजे हा जो माणूस असतो त्याला कर्माचं जे फळ आहे तो ते कृष्णाला पूर्ण तऱ्हेने अर्पण करतो. त्याच्यामुळे तो कर्म बंधनात अजिबात अडकत नाही. आता याच्यातलं थोडस वाचायचंय. क्षितिजा माताजी, हो माताजी. तो श्लोक आहे ना त्याच्यावरची एक पहिली लाईन. पण ज्या व्यक्तीने कृष्ण भावनाभावी कार्यामध्ये स्वतःला संपूर्णपणे समर्पित केले आहे
त्याला सामान्यतः कर्म करणाऱ्या मनुष्याप्रमाणे कोणाच्याही बंधनात राहावे लागत नाही. त्याच्या पुढचं वाचू ना आता हा, माताजी? किंवा तो कोणाचाही ऋणीही राहत नाही. आता पुढचं वाचा हा, श्लोकानंतर. हो. हरे कृष्ण. असे सांगितले जाते की इतर सर्व कर्तव्यांचा त्याग करून जो मनुष्य पूर्णपणे मुकुंद श्रीकृष्णांना शरण गेला आहे तो कोणाचाही ऋणी राहत नाही. तसेच त्याच्यावर देवदेवता, ऋषी मुनी, मानव समाज, नातलग, मानवता किंवा पित्र इत्यादींचे ऋणही राहत नाही. श्रीमद भागवत 11.5.41. हाच संकेत श्रीकृष्णांनी अर्जुनाला अप्रत्यक्षपणे या श्लोकात दिला आहे आणि याचे अधिक स्पष्ट वर्णन पुढील श्लोकात केले जाईल. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे कृष्ण काय सांगतोय की जेव्हा तुम्ही माझ्यासाठी कर्म करता तेव्हा सर्व बंधनातून तुम्ही मुक्त होता. आता पुढचा श्लोक आहे 39. हा. एषा ते विहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबंधं प्रहास्यसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आतापर्यंत या ज्ञानाची पृथक्करणात्मक माहिती मी तुला सांगितली आहे. आता मी निष्काम कर्म कसे करावे याचे वर्णन करतो, ते ऐक. हे पार्था, या ज्ञानाच्या आधारे कार्य केल्याने तू कर्मबंधनातून मुक्त होऊ शकशील. हरे कृष्ण. आता कृष्ण काय सांगत आहे की कर्म करायचं नाही असं कुठेही कृष्णाने सांगितलं नाही, पण ज्ञानयुक्त कर्म करायचं, ज्ञानाने आपण कर्म करायचं. तर जेव्हा आपण ज्ञान योग किंवा सांख्य योग करतो तेव्हा आपल्याला काय करावं लागतं की इतर जी कर्म आहे त्या कर्मांचा त्याग करावा लागतो. एका जागी बसून आपल्याला पुस्तकं वाचावी लागतात, ध्यान करावं लागतं. पण कृष्णाने अर्जुनाला काय सांगितलंय की तू कर्म कर, पण कर्माचं जे फळ तुला मिळणार आहे त्या फळाची तू अपेक्षा करू नको आणि त्या फळाबद्दल तुझ्या मनामध्ये वैराग्य निर्माण झालं पाहिजे. नाही, हे फळ माझं नाहीये, मला फळाची अपेक्षा नाहीये. आता सांख्य योग म्हणजे काय आहे की आपण जे इतर जी सगळी कर्म आहेत त्या कर्मांचा त्याग करतो किंवा कर्म संन्यास आपण म्हणू शकू सांख्य योग म्हणून. आणि सांख्य योग आपण जर परफेक्ट केला तर आपण ज्ञान योगापर्यंत पोहोचू शकतो. पण इकडे कृष्ण काय सांगत आहे? कृष्ण सांगत आहे की तू तुझा कर्माचा त्याग करू नकोस. तुझं जे विहित कर्म आहे ते तू कर, पण ते ज्ञानाने जेव्हा तू करशील तेव्हा ते निष्काम कर्मयोग होईल. आता पुढचा आपण श्लोक वाचूया 39. माताजी 39 झाला. अच्छा, सॉरी 40. येस. नेहा विक्रमनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पम अप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या प्रयत्नात कोणतीही हानी किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचा फार मोठ्या भयापासून संरक्षण होऊ शकते. हरे कृष्ण. आता बघा, आपण तुम्हाला माहितीच आहे ना की तुम्ही 6वा अध्याय केलेला आहे 18 दिवसांमध्ये आणि त्या 6व्या अध्यायामध्ये काय सांगितलेलं आहे की एक ध्यान योगी असेल, त्या ध्यान योगिनी समजा जरी ध्यान योग करता करता समजा जर तो खाली घसरला किंवा काही कारणामुळे तो ध्यान योग पूर्ण करू शकला नाही, तर कृष्ण काय करतो, पुढच्या जन्मी त्याला चांगल्या कुटुंबामध्ये जन्म देतो जिकडे खूप संपन्नता आहे, किंवा त्याला एका चांगल्या वैष्णव कुटुंबामध्ये जन्म देतो जिकडे लहानपणापासूनच तो कृष्ण कथा ऐकत असतो. तर अशा तऱ्हेने त्याचा योग जिकडे संपलेला आहे तिथपासून आता पुढे
तो चालू करतो. तर नेहाभिक्रम नाशोस्ती म्हणजे जरी तुम्ही इकडे हा योग करता करता जरी तुम्हाला पूर्णत्व मिळालं नाही किंवा तुम्हाला यश मिळालं नाही, तर मग काय करावं लागतं? असं आहे का की आता झालं, आता परत पहिल्यापासून सुरुवात करायची, असं नाही. आपल्याला श्रीकृष्ण सांगतो की थोडं जरी तुम्ही काही केलं तरी देखील ते मी जपून ठेवतो आणि इकडे लॉस कोणाचाही होत नाही. आता तुम्हाला अजामिलची गोष्ट माहितीये का? सांगा बरं मला. सर्वांनी ऐकली आहे का अजामिलची गोष्ट? होय. हा, मग अजामिल कसा असतो बरं मला सांगा. सुरुवातीला कसा असतो? शुद्ध भक्ती होती अजामिलची. हा, शुद्ध भक्ती नव्हती, तो शुद्ध भक्त नव्हता, पण तो एका ब्राह्मणाचा मुलगा होता आणि त्याला विविध वेदांचं त्यांनी पठण केलं होतं, वैदिक मंत्र त्याला पाठ होते, पण काही कारणामुळे तो खाली घसरला आणि त्याला काय केलं, शेवटी जेव्हा त्यांनी अंतिम काही नारायण म्हटलं, ते यमदूत, तो अंतकाळी ते यमदूत आलेच होते त्याच्या आत्म्याला घेऊन जायला, पण नारायण म्हटल्यावर विष्णुदूत आले. तर बघा, शेवटी कुठेतरी त्यांनी थोडस जरी तुम्ही काही केलं तरी श्रीकृष्ण सगळं लक्षात ठेवतो आणि मग अजामिलला आणि एक सेकंड चान्स दिला जातो. मग तो शुद्धीवर येतो आणि त्याच्या लक्षात येतं की त्यांनी किती वाईट कर्म केलेली आहे आणि मग तो घर सोडून काशीला जातो आणि तिकडे तो जप करतो, ध्यान करतो आणि मग तो वैकुंठ लोकामध्ये जातो. म्हणजे थोडं जरी तुम्ही काही चांगलं केलं तरी कृष्ण काय करतो, ते सर्व जपून ठेवतो. आता इकडे या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. म्हणजे आपण थोडं जरी धर्माचं पालन केलं तरी मोठ्या भयापासून आपले संरक्षण होते. आता सर्वात मोठा भय आपल्या मनुष्य जीवनातला कोणता आहे? हरे कृष्ण माताजी, अधःपतनाचं म्हणजे निम्न शरीरामध्ये जन्म हा, घेणं, पुढच्या बरोबर. प्राण्यांच्या शरीरात वगैरे. हा, बरोबर. म्हणजे जे आपल्याला आता मानव जीवन मिळालेलं आहे, मनुष्य शरीर मिळालेलं आहे, आता त्यापासून जेव्हा आपलं डिग्रेडेशन होतं, कुठे प्राण्यांच्या योनीमध्ये, पक्षी वृक्षांच्या योनीमध्ये जेव्हा आपलं पतन होतं, तो सर्वात या मनुष्य जीवनाचा सर्वात मोठा धोका आहे. आणि या भयंकर धोक्यापासून आपण थोडं जरी धर्माचं पालन केलं तरी आपलं संरक्षण होऊ शकतं. म्हणजे थोडं जरी आपण काही चांगलं केलं तरी ऍटलिस्ट आपण नेक्स्ट लाईफ मध्ये, पुढच्या जन्मात आपल्याला मनुष्य शरीरच मिळेल. तर हे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की असं नाहीये की आपण कसेही वागलो, कितीही वाईट कर्म केली तर मग आपल्याला हे मनुष्य शरीर मिळेलच याची गॅरंटी नाही. 2.41. येस माताजी, हरे कृष्णा. व्यवसायात्मिका बुद्धिः एकेह कुरु नंदन बहुशाखायनन्ताश्च बुद्धयो व्यवसायिना. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या मार्गावर असणाऱ्यांची बुद्धी दृढनिश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एक असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात
त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हरे कृष्ण. म्हणजे आता कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तुला नक्की काय पाहिजे, तुझा गोल जो आहे, तुझा ध्येय जो आहे, तुझा उद्देश काय आहे, हा तुलाच पहिल्यांदा माहिती आहे का? तर आपल्याला सुद्धा कित्येकदा आपल्याला वाटतं की मी रोज जप करते पण माझी काय प्रगती होत नाहीये. मग तेव्हा इकडे हा चेक पॉइंट आहे की तुम्ही विचार करायचा, नक्की मला काय पाहिजे? मला भौतिक गोष्टी पाहिजे की मला आध्यात्मिक गोष्टी पाहिजे? मला नक्कीच कृष्णाची सेवाच करायची आहे की मला माझ्या इंद्रियांची सेवा करायची? आपल्याला काय पाहिजे हे आपल्यामध्ये क्लिअर पाहिजे. जोपर्यंत आपल्यालाच क्लॅरिटी नसते तोपर्यंत आपलं मन सगळीकडे पळत असतं आणि ही जी बुद्धी असते त्याला अनंत शाखा फुटल्यामुळे आपण दृढ निश्चयी होऊ शकत नाही. कृष्ण भावनाभावित जीवनामध्ये आपण दृढ निश्चयी होऊ शकत नाही. तर व्यवसायात्मिका बुद्धी म्हणजे दृढ बुद्धी की मला कृष्णाचीच सेवा करायची आहे. जे काय श्रीला प्रभुपादांनी सांगितलेलं आहे तेच मी करणार आहे. ही जी श्रद्धा आहे की कृष्ण भावना भावित जीवन जगून मी कृष्ण भावनेची परमोच्च पूर्णता साधू शकीन, हा जो भाव आहे किंवा ही जी श्रद्धा आहे, दृढ श्रद्धा, याला व्यवसायात्मिका बुद्धी असं म्हटलं जातं. आता कृष्ण भावनेची जी परमोच्च परिपूर्णता जी आहे ती म्हणजे काय? भौतिक संकल्पनेचा त्याग करायचा. आता भौतिक संकल्पनेचा त्याग करायचा म्हणजे काय? आपण म्हणू शकतो का मला राहायला हे घर नकोय, मला कपडे नकोय चांगले चांगले, मला छान जेवण नकोय? नाही. जे काही भौतिक आहे, आता मी लॅपटॉप वरून तुमचा क्लास घेते, मी असं म्हणू शकते का लॅपटॉप किंवा हा सगळा पैसा म्हणजे माया आहे, या सगळ्या भौतिक गोष्टी आहे, या भौतिक गोष्टी मला नकोय? तर असं नाही. या सर्व ज्या भौतिक गोष्टी आहेत जेव्हा आपण त्या कृष्ण सेवेसाठी वापरत आहे तेव्हा त्या सुद्धा दिव्य होतात. तर नुसती भौतिक संकल्पनेची त्याग म्हणजे काय? ज्या ज्या गोष्टी कृष्ण भावनेसाठी प्रतिकूल आहेत, ज्या अनफेवरेबल आहेत, त्या गोष्टींचा त्याग करायचा, इतर गोष्टींचा त्याग करायचा नाही. पैसे, आपण आपल्याकडे जे पैसे ते इंद्रिय तृप्तीवर घालवायचे आपल्या की कृष्ण सेवेसाठी ते लावायचे? तर असा आपल्याला विचार करता आला पाहिजे आणि अशी आपली बुद्धी कृष्णासाठी कृष्ण भावनाभावित जीवन जगण्यासाठी ती दृढ झाली पाहिजे. आता आपण थोडस इकडे वाचूया. सेकंड पॅरेग्राफ जो आहे ना, कृष्ण भावना भावित मनुष्याचा दृढ संकल्प. हो, वाचते माताजी. हरे कृष्ण. कृष्ण भावना भावित मनुष्याचा दृढ संकल्प हा ज्ञानावर आधारित असतो. वसुदेव हा सर्वम इति स महात्मा सुदुर्लभ. कृष्ण भावना भावित भक्त दुर्मिळ महात्मा असतो, कारण वासुदेव किंवा श्रीकृष्ण हे अस्तित्वातील सर्व गोष्टींचे मूळ आहेत हे तो सर्वार्थाने जाणतो. ज्याप्रमाणे वृक्षाच्या मुळाशी पाणी घातल्यावर आपोआप ते सर्व पानांमध्ये आणि फांद्यांमध्ये पोहोचते, त्याप्रमाणे कृष्ण भावना युक्त कार्य केल्याने मनुष्य स्वतःचे कुटुंब, समाज, राष्ट्र, मानवता इत्यादींची सर्वोत्कृष्ट सेवा करू शकतो. एखाद्याच्या कर्मामुळे जर श्रीकृष्ण संतुष्ट झाले तर सर्व जण संतुष्ट होऊ शकतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला लक्षात आलं पाहिजे बघा, आपण सर्वांना आनंदी सुखी करायला जातो पण मूळ काय आहे? मूळ कोण आहे? श्रीकृष्ण. जेव्हा त्याला आपण संतुष्ट करतो तेव्हा आपण इतर सुद्धा संतुष्ट होतात. तर ज्याप्रमाणे झाडाला आपण झाडाच्या मुळाला पाणी घालतो, फांद्याला, फळांना, फुलांना पाणी घालत नाही, मुळाला पाणी मिळालं की ते सगळं झाड
टवटवीत होतं. तर हा जो आपण आता कृष्ण भावना भावी जीवन जगणार आहोत, त्यासाठी ज्ञान आपल्याला खूप खूप फायदेशीर ठरतं. ते सुद्धा ज्ञान कसं घ्यायचं, आता तुमची भगवद्गीता 2-3 महिन्यामध्ये 3-4 महिन्यामध्ये पूर्ण होईल. पूर्ण झाल्यावर मला ज्ञान मिळालं असं कोण म्हणू शकेल, सांगा बरं. कोण म्हणू शकेल का की मला ज्ञान मिळालं? सांगा, हो किंवा नाही. नाही माताजी. असं नाही म्हणू शकत. तर श्रील म्हणू शकत. प्रभुपादांनी काय सांगितलंय, ज्ञान हे आपल्याला कसं मिळतं, थोडं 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 मिळतं. रोज तोच श्लोक तुम्ही वाचला, त्याचा नवीन अर्थ तुम्हाला समजेल. म्हणून श्रील प्रभुपादांनी सांगितलं रोज 1 तास भगवद्गीता वाचलीच पाहिजे आणि 1 तास श्रीमद भागवतम हे वाचलं पाहिजे. आता परत जरा पुढे वाचायचंय. हो माताजी. पेज श्रीला विश्वनाथ चक्रवर्ती आहे का इकडे? ह्याच्याच पुढचं का आता वाचलं होतं त्याच्या पुढे माताजी? नाही, ते 1 मिनिट इकडनं चालू करा. तो श्लोक आहे ना त्याच्या खाली. श्रद्धा म्हणजे नाही, आध्यात्मिक गुरुना संतुष्ट केल्याने. हा वाचते माताजी. हरे कृष्ण. आध्यात्मिक गुरूंना संतुष्ट केल्याने पुरुषोत्तम श्री भगवान संतुष्ट होतात. गुरूंना संतुष्ट केल्याविना मनुष्य कृष्ण भावना भावित होऊ शकत नाही. म्हणून गुरूंचे दिवसातून 2-3 वेळा ध्यान, दिवसातून 3 वेळा ध्यान करून त्यांच्याकडे कृपायाचना करणे आणि त्यांना सादर वंदन करणे आवश्यक आहे. ही संपूर्ण पद्धती मात्र देहात्म बुद्धीच्या पलीकडे असणाऱ्या आत्म्याच्या केवळ सैद्धांतिक ज्ञानस्तरावर नसून परिपूर्ण ज्ञानावरती आधारित आहे. अशा ज्ञानामुळे सकाम कर्माद्वारे प्राप्त होणाऱ्या इंद्रिय तृप्तीची संधीच नष्ट होते. ज्याचे मन दृढ निश्चयी नाही तो विविध प्रकारच्या सकाम कर्मांद्वारे आकर्षिला जातो. हरे कृष्ण. म्हणजे जो दृढ निश्चय आहे मनाचा तो आला पाहिजे. तो आल्याशिवाय आपण या मार्गावर चालू शकत नाही. आणि इकडे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आध्यात्मिक गुरुना संतुष्ट केल्यावरच पुरुषोत्तम भगवान संतुष्ट होतात. आणि आता बघा श्रील प्रभुपादांना त्यांच्या गुरुनी आदेश दिला होता की तुम्ही पाश्चात्य देशात जा, तुम्ही खूप शिकलेला आहात, तुमचं इंग्लिश चांगलं आहे, तर या कृष्ण भावनेचा प्रसार पाश्चात्य देशात करा. आता श्रील प्रभुपादांनी कसं ते मनावर घेतलं आणि त्यांच्या गुरुनी जे काही त्यांना सांगितलं होतं त्याचं त्यांनी पालन जेव्हा केलं तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की स्वतः श्रीकृष्ण आणि गुरु त्यांच्या पाठीशी उभे आहेत. बघा केवढं अवघड आहे की ज्यांना कृष्ण कोण आहे हे माहित नाही, तिकडे अशा देशात जाऊन त्यांनी कृष्ण ज्ञानाचा प्रसार केला. पण त्यांची दृढ निश्चय होते आणि त्यांचा दृढ विश्वास होता की हे जे काय मला काम सांगितलेलं आहे ते जेव्हा मी करणार तेव्हा गुरु माझ्याकडून ते करवून घेणार आहे. म्हणजे जेव्हा अर्जुनानी कृष्णाने 11व्या अध्यायात अर्जुनाला सांगितलं की मी या सर्वांना ठार मारलेलं आहे, आता तू निमित्त मात्र हो असं सांगितलं. त्याचप्रमाणे हे जे श्रील प्रभुपादांनी काम केलं, हे जे भागवत धर्माचा प्रसार केला, तर जेव्हा आपण गुरुनी सांगितलेलं कुठलंही कार्य करतो तेव्हा गुरु आपल्या पाठीमागे उभा असतो आणि गुरु आपल्याला जे काय बळ लागतं ते कार्य करण्यासाठी ते बळ गुरु देतो आपल्याला, कृष्ण देतो, कृष्ण रक्षण करतो. तर अशा तऱ्हेने आपण आपल्या गुरुवर आपली निष्ठा पाहिजे, त्याशिवाय आपण या मार्गात पुढे जाऊ शकत नाही. आता 42-43. येस माताजी, 1 मिनिट. येस.
यामि मां पुष्पिता वाचं प्रवदन्त्य विपश्चितः वेदवादरता पार्थ नान्यदस्तीति वादिनः कामात्मानः स्वर्गपरा जन्म कर्म फलप्रदा क्रिया विशेष बहुला भोगैश्वर्यं गतिं प्रति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अल्पज्ञ लोक वेदांमधील अलंकारिक शब्दांवर अत्यंत आसक्त असतात, कारण त्यांना स्वर्गामध्ये उन्नत होण्याकरता निरनिराळी सकाम कर्मे, त्यांच्यापासून मिळणारा चांगला जन्म, शक्ती इत्यादींना मान्यता देण्यात आली आहे. ऐश्वर्यशाली जीवन आणि इंद्रिय तृप्तींची इच्छा असल्यामुळे ते म्हणतात की याहून अधिक महत्वपूर्ण असे काहीच नाही. हरे कृष्ण. आता वेदांमध्ये 3 विभाग आहेत. एक म्हणजे कर्मकांड, दुसरं म्हणजे ज्ञानकांड आणि तिसरं म्हणजे उपासनाकांड. तर कर्मकांड जो विभाग आहे त्याच्यामध्ये अनेक विधी दिलेली आहेत. तर या विधी केल्यानंतर तुम्हाला काय मिळतं? तुम्हाला जे काय हवं या भौतिक जगामध्ये, कोणाला पुत्र पाहिजे असतो, कोणाला संपत्ती पाहिजे असतं, हे मिळतं. किंवा तुम्हाला स्वर्गलोक, उच्च ग्रह जी आहे तिकडे तुमचं प्रमोशन होतं. तर हे जे कर्मकांड सेक्शन आहे, हा जो सेक्शन आहे किंवा हा जो विभाग आहे, तर या विभागाकडे कोण आकर्षित होतात? जे अल्पबुद्धीचे लोक आहेत. आता अल्पबुद्धीचे लोक आहेत ते अज्ञानी असतात आणि ते फळांकडे खूप आकर्षित होतात आणि त्यांना जे इंद्रिय तृप्ती जी आहे ते इंद्रिय तृप्तीच्या पाठीमागे असतात. आता वेदांमध्ये एक ज्योतिष्ठोम यज्ञ सांगितलेला आहे की तो यज्ञ केल्यानंतर तुम्ही स्वर्गलोकात जाऊ शकता. किंवा जर जे चातुर्मासाचे पालन करतात ते अमर आणि सोमरस पान करण्यासाठी पात्र ठरतात. म्हणजे चला आता चातुर्मास करा, मग तुम्हाला काय मिळू शकेल? स्वर्गलोक मिळू शकेल. तर असं ज्यांना आता हे पृथ्वीवरचं जे जीवन आहे याच्यापेक्षा सुद्धा खूप कम्फर्टेबल लाईफ ज्यांना हवं असेल, की म्हणजे ज्यांना इंद्रिय तृप्ती हवी आहे, ते काय करतात? हे जे कर्मकांडामध्ये जे काय सांगितलेले विधी, या विधींचं ते पालन करतात. आणि तिकडे हे पण सांगितलेलं आहे, तिकडे स्वर्गाची माहिती पण खूप छान सांगितली आहे या कर्मकांड विभागामध्ये, की तिकडे स्वर्गामध्ये नंदन कानन सारखे खूप बगीचे असतात, जिकडे अप्सरांचा सहवास आणि सोमरस पान करण्याची उत्तम संधी मिळते. पण हे जे अशी जी अल्पबुद्धीची लोक आहेत किंवा जे आपण अज्ञानी आहेत, अल्पबुद्धी पण खरं म्हणजे म्हणता येत नाही, त्यांना या भौतिक जगातून यांना मुक्ती नको असते. कारण ते इंद्रिय तृप्ती त्यांना इतकी हवी असते की त्यांना असं वाटतं की इथून मला ही इंद्रिय तृप्ती 1000 पटीने जास्त स्वर्गलोकात, चंद्रलोकात, सूर्यलोकात मिळू शकेल. मला तिकडे राहायचंय. तर हा कर्मकांड विभाग झाला. ज्ञानकांड विभाग जो आहे त्याच्यामध्ये ज्ञान असतं. ज्ञान काय असतं? की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. आणि उपासना कांड जे असतं त्याच्यामध्ये जे प्रेममय भक्ती सेवा आहे किंवा आपल्याला या भौतिक जगातून सुटायचं आहे, जन्म मृत्यू चक्रातून बाहेर पडायचं आहे, याबद्दलची जी सगळी माहिती आहे, थोडक्यात भक्ती योग, ही उपासना कांड मध्ये सांगितलेली आहे. आता 2.44 कुमुद माताजी. येस माताजी. भोगैश्वर्यं प्रसक्तानां तया परत चेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
जे लोक इंद्रिय तृप्ती आणि भौतिक ऐश्वर यावर अत्यंत आसक्त झालेले आहेत आणि त्यामुळे मोहग्रस्त झालेले आहेत, त्यांच्या मनामध्ये भगवंतांची भक्तिमय सेवा करण्याचा दृढ निश्चय उत्पन्न होऊ शकत नाही. हरे कृष्ण. आता ज्यांचं मन इंद्रिय तृप्ती आणि ऐश्वर्याकडे आसक्त आहे, तर ही लोक काय कोणता विचार करत असतील दिवसभर, की आता माझ्याकडे एक फ्लॅट आहे, आता मला आणि एक फ्लॅट घ्यायचा आहे, मला आणि एक फार्म हाऊस घ्यायचंय. तर आपली ज्या भौतिक गोष्टी आहेत त्या आपण कशा वाढवायच्या आणि त्याच्यातून आपण कसं एन्जॉय करायचं, हेच विचार त्यांचं मन करत असतं. अशा विचाराने त्यांचं मन कधीच आध्यात्मिक मार्ग पकडू शकत नाही. समाधी म्हणजे काय? स्थिर मन. वैदिक शब्दकोशात सांगितलेलं आहे, जेव्हा मन आत्मज्ञानामध्ये स्थिर होते तेव्हा त्याला समाधिस्थ म्हणतात. आता पुढे आपण ऐकूया की हे जे मन आहे हे समाधिस्थ कसं होतं. आता 45. हरे कृष्णा. त्रैगुण्य विषया वेदाः निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थः निर्योगक्षेम आत्मवान. हरे कृष्णा. हरे कृष्ण. वेद प्रामुख्याने भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांचे विवेचन करतात. हे अर्जुना, या 3 गुणांच्या पलीकडे स्थित हो, सर्व द्वंद्वातून मुक्त हो आणि लाभ तथा रक्षण यांच्या काळजीतून मुक्त होऊन आत्मपरायण हो. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण काय अर्जुनाला सांगतोय की असं नाहीये की तू वेद जे आहे ते निग्लेक्ट कर, पण वेदांचा सार काय आहे हे तू ग्रहण कर. आता ही जी त्रिगुणात्मक शक्ती असते किंवा माया जी असते, ही काय करते? आत्म्याला शारीरिक संकल्पनेमध्ये बांधून ठेवते. म्हणजे या 3 गुणांमध्ये आपण काय म्हणतो की मी हे शरीर आहे, ही एक संकल्पना अगदी पक्की असते की मी हे शरीर आहे. आता 3 जे गुण 3 गुणांनी आत्म्याला बद्ध केलेलं असतं. आता प्रत्येक माणसामध्ये हे जे 3 गुण असतात कमी जास्त असतात. कोणामध्ये तमोगुण खूप जास्त असेल, कोणामध्ये सत्व गुण असेल जास्त, कोणामध्ये रजोगुण खूप जास्त असेल. तर हे का होतं? कारण आपले जे संस्कार असतात ते अनेक जन्मातले असतात आणि याप्रमाणे प्रत्येकाचा जो स्वभाव असतो, रुची असते, ती वेगळी वेगळी असते. अनंत जन्मांचे हे संस्कार असतात. आता वेदांना वेद जे आहे त्यांनी हे प्रत्येक माणसाची रुची आणि स्वभाव या वेगवेगळी आहे, त्याप्रमाणे प्रत्येक तऱ्हेच्या लोकांना वेदांमध्ये इन्स्ट्रक्शन्स दिलेली आहेत. आणि जर हे जे नियम सांगितलेले आहेत आपल्याला किंवा जे उपदेश केलेले आहेत, हे जी भौतिक लोक आहेत यांना जर दिले गेले नसते तर ही जी भौतिक लोक ही अधिकच भ्रष्ट झाली असती. म्हणजे आता जर कोणाला सांगितलं, वेदांमध्ये चांगलंच दिलेलं आहे की तुम्ही तुमचं विहित कर्म करा, तुम्हाला इंद्रिय तृप्तीची इच्छा आहे ना, तर तुमचं प्रमोशन तरी तुम्ही करून घ्या. आता पृथ्वी तलावर आहात, आता स्वर्गामध्ये जा, म्हणजे चांगलं दिलेलं असतं. आणि हे जे इंद्रिय तृप्तीसाठी जे आसक्त असतात तर त्यांना हे हवं असतं. मग त्यांना भौतिक सुखासाठी कठोर कर्मकांड सांगितलेलं असतं की अशी उपासना करा, असं करा, हे विधी करा, कठोर उपासना सांगून मग ती जी अज्ञानी लोक असतात ना, ते हळूहळू किंवा तामसिक असतात ते हळूहळू राजसिक होतात आणि जे राजसिक असतात ते हळूहळू सात्विक होतात. तर
श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगतोय की हे जे वेदांमध्ये जे सांगितलेलं आहे हे तू इकडे लक्ष देऊ नकोस. म्हणजे काय, हे जे कर्मकांड विभाग आहे इकडे तू बघू नकोस, पण तू दिव्य स्तरावर ये आणि मी सांगतो त्याप्रमाणे तू कर्म कर. आता 46. येस महाराज, हरे कृष्णा. यावानर्थोदपाने सर्वता संप्लुतोदके तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. लहान विहिरीद्वारे होऊ शकणारी सर्व कार्ये मोठ्या जलाशयाकडून त्वरित होऊ शकतात. त्याचप्रमाणे ज्या ज्ञानी मनुष्याला वेदमागचा हेतू माहिती आहे त्याला वेदांशी संबंधित असलेली सर्व कार्य सहजपणे प्राप्त होतात. हरे कृष्ण. म्हणजे कर्मकांड सेक्शन जो आहे वेदांमधला तो कशाला दिलेला आहे की लोक अधिकच भ्रष्ट होऊ नयेत म्हणून. मग वेदांमध्ये कर्मकांडमध्ये म्हणजे चांगलंच सांगितलंय की तुम्ही विहित कर्म करा किंवा तुम्ही असं विधी कराल तेव्हा तुम्हाला हे फळ मिळेल. मग असं जेव्हा आपण हळूहळू आपली विहित कर्म करतच राहतो, चांगलं हे करतो, वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे अन्नदान किंवा ज्ञानदान किंवा गरीब लोकांना आपण मदत करतो, जेव्हा असं करतो तेव्हा आपली ग्रॅज्युअल डेव्हलपमेंट होते, हळूहळू आपली उन्नती होते आणि मग शेवटी आपल्याला समजतं की वेदांचा सार काय आहे. सर्व वेदांचा सार काय आहे की तुम्हाला श्रीकृष्ण कोण आहे हे तुम्ही जेव्हा जाणता तेव्हा तुम्हाला वेदांचा अर्थ समजला असं म्हणता येईल. तर इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय की वेद जे आहेत हे तुमच्या ग्रॅज्युअल उन्नतीसाठी आहेत, हळूहळू तुमची उन्नती असते. आणि आता थोडस वाचायचं आहे, तो जो श्लोक दिलाय ना त्याच्यानंतर, हे भगवान जो मनुष्य. हो, वाचते माताजी. हरे कृष्ण. हे भगवन, तुमच्या पवित्र नामाचे स्मरण करणारा मनुष्य जरी चांडाळासारखा म्हणजे कुत्र्याचे मांस भक्षण करणारा नीच कुळात जन्मला असला तरी तो आत्मसाक्षात्काराच्या सर्वोच्च अवस्थेत स्थिर आहे. अशा मनुष्याने वैदिक विधी विधानानुसार सर्व प्रकारचे यज्ञ आणि तप केले असले पाहिजेत आणि सर्व तीर्थस्थळांमध्ये अनेक वेळेला स्नान करून वेदांचे अध्ययन केले असले पाहिजे. असा मनुष्य आर्यवंशीयांमध्ये सर्वोत्तम समजला जातो. यास्तव मनुष्याने केवळ कर्मकांडांवर आसक्त न राहता वेदांचे प्रयोजन जाणण्या इतपत बुद्धिमान असणे आवश्यक आहे. तसेच त्याने उत्तम उत्तम इंद्रिय प्राप्तीसाठी स्वर्ग लोकात उन्नत होण्याची इच्छाही धरू नये. सर्वसामान्य मनुष्याला या युगामध्ये वैदिक कर्मकांडातील सर्व विधिविधानांचे पालन करणे शक्य नाही. तसेच संपूर्ण वेदांत आणि उपनिषदांचे अध्ययन करणेही त्याला शक्य नाही. वैदिक विधिविधानांचे प्रत्यक्ष पालन करण्यासाठी पुष्कळ शक्ती, काळ, ज्ञान आणि साधन सामग्रीची आवश्यकता असते. या युगात क्वचितच शक्य आहे. तरी सुद्धा पतित जीवांचे उद्धारक श्री चैतन्य महाप्रभू यांनी सांगितल्याप्रमाणे भगवंतांच्या पवित्र नामाचे स्मरण केल्यास वैदिक संस्कृतीचा मूळ उद्देश योग्य रीतीने साध्य होतो. महान वैदिक पंडित प्रकाशानंद सरस्वती जेव्हा श्री चैतन्य महाप्रभूंना विचारले, तुम्ही वेद अध्ययन न करता एखाद्या भावुक व्यक्तीप्रमाणे भगवंतांच्या पवित्र नामाचे कीर्तन का करता, तेव्हा श्री चैतन्य महाप्रभू उत्तरले, माझ्या आध्यात्मिक गुरूंना मी महामूर्ख आहे असे आढळल्याने त्यांनी मला श्रीकृष्णाच्या पवित्र नामाचे कीर्तन करण्यास सांगितले आहे. या आदेशाचे पालन केल्यामुळे चैतन्य महाप्रभू भावविभोर झाले. या कलियुगातील अधिकतर लोक मूर्ख आहेत आणि वेदांत तत्वज्ञान जाणण्या इतपत शिकलेलेही नाहीत. परंतु भगवंतांच्या पवित्र नामाचा अपराधरहित कीर्तनाने वेदांत तत्वज्ञानाचे ध्येय उत्तम प्रकारे साध्य होते. वेदांत हा वैदिक ज्ञानातील शेवटचा टप्पा आहे. वेदांत तत्वज्ञानाचे निर्माता आणि ज्ञाताही
भगवान श्रीकृष्णच आहेत. हरिनामाचे कीर्तन करण्यात रममाण होणारा मनुष्य सर्वश्रेष्ठ वेदांती महात्मा होय. हाच वेदांचा अंतिम उद्देश आहे. हरे कृष्ण. तर आता हा वेदांचा अंतिम उद्देश म्हणजे काय, तुम्ही कृष्णाला जाणलं पाहिजे. आता कलियुगात आपण काय करायचंय, कलियुगामध्ये आपल्याला काय सांगितलंय की तुम्ही जप करा. कुठला जप करा? नाम संकीर्तन करा, हरिनामाचा जप करा. हेच जे प्रिस्क्रिप्शन आहे तेच आपण केलं पाहिजे. तर आता पुढचा बघूया आपण 47. येस कर्मण्य. येस. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भुः मा ते संगोऽस्त्व कर्मणि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपले नियत कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, पण कर्मफळांवर तुझा अधिकार नाही. आपल्या कर्मफळास आपण कारणीभूत आहोत असे तू कधीही समजू नकोस. तसेच आपले कर्तव्य न करण्यामध्येही तू आसक्त होऊ नकोस. हरे कृष्ण. तर आता हा खूप काय म्हणतात तसं या श्लोकाबद्दल खूप बोललं गेलेलं आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तर या श्लोकामध्ये 5 इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, 5 आदेश दिलेले आहेत. काय दिलेले आहेत? तुम्ही तुमची ड्युटी करा, विहित कर्म करा, फळाशी आसक्त होऊ नका. जे फळ आहे ते तुमच्या आनंदासाठी नाहीये. हे जे फळ आहे हे कृष्णाला अर्पण करायचं, हे कृष्णाच्या आनंदासाठी आहे. मग त्याच्यानंतर चौथं म्हणजे मी करता आहे. हा जो मिथ्या अहंकार तुमच्यामध्ये आहे, या मिथ्या अहंकाराचा त्याग करा. आणि तुम्ही असं कधीच करू नका की तुम्ही कर्म हे केलंच नाही, म्हणजे डू नॉट बी अटॅच टू इनॲक्शन. तर आता या 5 गोष्टी इकडे सांगितलेल्या. तर पहिली काय आहे की तुम्ही तुमचं विहित कर्म करा. पण कसं कर्म करा की तुम्ही काही एक्सपेक्टेशन्स ठेवू नका. तुम्ही तुमची राईट आहे, तुमचा अधिकार आहे की तुमची ड्युटी करायची. पण ड्युटी केल्याने, तुमचं विहित कर्म केल्याने तुम्हाला जे फळ मिळणार आहे ते फक्त तुमच्या एकट्यांवर अवलंबून आहे का? तुम्ही जे स्वप्रयत्न करता नाही, तुमच्या गत जन्मामधल्या कर्मांवर अवलंबून आहे. आणि कृष्णाचं सँक्शन असेल तरच ते फळ मिळणार आहे. तुम्ही आता तुम्हाला माहिती आहे ना, 18व्या अध्यायामध्ये 5 गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत की जर ते कार्य सिद्धीस जाण्यासाठी तुम्हाला 5 गोष्टी लागतात. तुम्हाला आठवतात का? येस माताजी. बोला. बोलते. हो. योगस्थ. नाही, मी प्रश्न विचारलाय. ओके, सॉरी माताजी. की 18व्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे की एखादं कार्य सिद्धीस जाण्यासाठी 5 गोष्टी लागतात. तुम्हाला आठवतात का? कोणत्या? हरे कृष्ण. एक तर कृष्णाचं सँक्शन लागतं, हे सगळ्यात शेवटचं आहे हो. त्याच्यामध्ये. हो. तुम्हाला संपत्ती लागते ते काम करण्यासाठी, तुम्हाला इंद्रिय लागतात, इंद्रिय लागतात, मनुष्यबळ लागतं तुम्हाला त्याच्यासाठी, हम्म, पैसा लागतो, संपत्ती लागते ते सांगितलं. बरोबर. ठीक आहे. तुम्हाला जागा लागते त्याच्यासाठी. बरोबर. छान सांगितलं. तर हे सगळं म्हणजे तुमच्या स्वप्रयत्नावर तुम्हाला यश मिळणार नाहीये. पण आपण काय करतो, आपण खूप अँशियस होतो. मी हे कर्म केलंय, आता मला काय फळ मिळणार आहे याच्याबद्दल आपल्याला चिंता वाटू लागते. आणि चिंता वाटून जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा काय होतं, आपण आपलं 100% ते कर्म करताना आपला 100% एफर्ट जो आहे
तो आपण देऊ शकत नाही. म्हणून कृष्ण सांगतोय अर्जुनाला की तू फोकस कशावर कर, तुझ्या ड्युटीवर कर, की मी चांगली ड्युटी कशी करू शकेन याच्यावर तुझा फोकस ठेव, आणि काय रिझल्ट मिळणार आहे, काय फळ मला मिळणार आहे याचा तू विचारच करू नको. आणि जेव्हा तू असं करशील, तुझा फोकस जो आहे तो पूर्ण तुझ्या कर्मावर जेव्हा राहील, तेव्हा तुला जे काय फळ मिळणार आहे ते खूपच चांगलं मिळणार आहे, बेटर देन बिफोर. तर अशा तऱ्हेने कृष्ण, एक मिनिट, तर अशा तऱ्हेने कृष्ण अर्जुनाला सांगत आहे की तू ड्युटी कर, पण त्यामध्ये तू फळाचा कुठलाही विचार करू नकोस. मग आता जे फळ तुला मिळणार आहे त्याचा भोगता कोण आहे? श्रीकृष्ण आहे. आता तुम्हाला आठवतं का 5.29 श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की त्याला शांतीसूत्र म्हटलेलं आहे की कृष्ण सर्व यज्ञ तपांचा भोगता आहे. तो कोण आहे? आपला सर्वांचा सुहृद आणि कोण आहे तो? सर्व लोक महेश्वरम आहे. 5.29 मध्ये सांगितलंय. तर इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय की जेव्हा जेव्हा तू कुठलंही कर्म करतोयस तेव्हा लक्षात ठेव की या फळाचा भोगता तू नाहीयेस. हे जे काय कर्म तू करतोयस हे माझ्या आनंदासाठी करतोयस, फळ सुद्धा माझं आहे. आणि आपण जेव्हा हे जाणतो की कृष्ण कोण आहे, सर्व यज्ञांचा तो भोगता आहे, आणि मी आता 5व्या अध्यायावर येईन तेव्हा सांगीन की कृष्ण भोगताय म्हणजे काय, तो शोषण करत नाही. आपण आता जे काय केलेलं आहे, आपल्याला काय वाटतं मी इतके कष्ट केले, मी हे फळ कृष्णाला सगळं का द्यायचं, असं नाही. त्याच्यात आपलंच कल्याण असतं. आणि हे आता कृष्णाचा शोषण भाव नाहीये. ज्याप्रमाणे रामाने रावणाबरोबर युद्ध केलं आणि तो विजयी झाला, विजयी झाल्यावर त्यांनी काय लंका घेतली का, त्यांनी राज्य केलं का लंकेवर, तो स्वतः सिंहासनावर बसला का? नाही. किंवा नरसिंह देवानी जेव्हा हिरण्यकश्यपूचा वध केला तेव्हा ते स्वतः सिंहासनावर बसले का? नाही. त्यांनी भक्त प्रल्हाद महाराजांना सिंहासनावर बसवलं. तर कुठेही देवाचा शोषण भाव नसतो, तो आपला सुहृद असतो. सुहृद म्हणजे वेल विशर. तर जेव्हा आपल्याला हे लक्षात येतं तेव्हा त्या क्षणी फळाची जी आसक्ती आहे ती जाते आणि आपण आपली जी ड्युटी आहे ती कृष्णासाठी करू शकतो. बरं, आता या तिसरा महत्वाचा भाग की मिथ्या अहंकार. आपल्याला काय वाटतं, मी करता आहे म्हणून हे फळ सगळं माझं आहे. पण असं नाही. आपण जरासा विचार केला की ते कर्म करण्यासाठी आपल्याला कोण बुद्धी देतं किंवा बुद्धीला चालना कोण देतं, किंवा आपण आपल्या हाताने काम करतो, आपल्या पायानी आपण ऑफिसमध्ये जातो, तर या हातापायांना किंवा डोळ्यांना जी शक्ती आहे बघण्याची, ती शक्ती कोण प्रदान करतं? तर ही जी शक्ती आहे ही शक्ती आपल्याला कृष्णाकडूनच मिळते. आता बघा, स्वयंपाकघरात पक्कड ठेवलेली असते किंवा चिमटा ठेवलेला असतो, तो तसाच राहतो. जेव्हा तुम्ही तो उचलता आणि एखादं गरम भांड गॅसवरून उचलून खाली ठेवता तेव्हा काय होतं की तेव्हा तो जो चिमटा आहे तो म्हणू शकेल का की ही जी ऍक्शन होती की गरम भांड गॅसवरून काढून खाली ठेवायचं हे मी केलं नाही, हे म्हणू शकत नाही. हे कोणी केलेलं असतं? ज्यांनी चिमटा पकडलेला असतो त्यांनी केलेलं असतं.
त्याचप्रमाणे जर कृष्णाने आपल्याला शक्ती दिली नसती, आपल्या इंद्रियांना शक्ती दिली नसती, तर आपण कुठलंच कर्म करू शकलो नसतो. तर हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे की जे जे काय आपल्याला प्राप्त झालेलं आहे आणि जे जे काय आपल्याला प्राप्त करण्याची इच्छा आहे, त्या सर्वांचा कर्ता आपण नाही, सर्वांचा कर्ता हा श्रीकृष्ण आहे आणि श्रीकृष्ण फळाचा भोगता, हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आणि शेवटची गोष्ट म्हणजे इनॅक्शन, म्हणजे कुठलंच कर्म करायचं नाही. हे कृष्णाने सांगितलं की हे म्हणजे पापच आहे, इनॅक्शन इज सिनफुल. आणि पूर्ण भगवद्गीतेमध्ये कुठेही कृष्णाने सांगितलेलं नाहीये की कर्माचा त्याग करा, तुम्ही कर्म हे केलंच पाहिजे. आता स्वधर्म इकडे आपण मगाशी होतं की 2 प्रकारचे असतात. बद्ध जीवांना त्यांचं विहित कर्म करावं लागतं आणि जे मुक्त जीव आहेत, असं आहे का त्यांना की त्यांना काहीच कर्म करावं लागत नाही? असं नाहीये. ते सुद्धा सदैव कृष्ण सेवेमध्ये मग्न असतात. म्हणजे तुम्ही बद्ध असाल किंवा मुक्त असाल, कुठेही इनॅक्शन नसते. आता 2.48. येस माताजी, 1 मिनिट. योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्ध सिद्ध्यं समो भूत्वा समत्वं योग उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुना, यश आणि अपयशावरील संपूर्ण आसक्तीचा त्याग करून समभावाने आपली कर्मे कर. अशा समभावालाच योग असे म्हटले जाते. हरे कृष्ण. आता योग म्हणजे काय की तुमचे इंद्रिय जी आहे त्या इंद्रियांना संयमित ठेवून तुमचं मन कृष्ण कमल चरणावर स्थिर करायचं. आता कृष्णाला अर्जुन काय सांगत आहे की अर्जुन, आता तू युद्ध कर, माझा आदेश जो आहे त्या आदेशाचं तू पालन कर. म्हणजे हे कृष्ण भावनाभावी जीवन कसं आहे की आपण आपल्या मनाप्रमाणे वागत नाही. कृष्णाला काय पाहिजे इकडे सतत आपलं लक्ष असतं. म्हणजे आपण कोण होतो? कृष्णाचे दास किंवा कृष्णाच्या दासांचे दास होतो. आता अर्जुन हा क्षत्रिय आहे आणि तो वर्णाश्रमात आहे. त्याची ड्युटी म्हणजे काय? जे शत्रू आहेत त्यांच्याबरोबर युद्ध करायचं. विष्णू पुराणामध्ये सांगण्यात आले आहे की वर्णाश्रम धर्म पद्धतीचा संपूर्ण उद्देश श्री विष्णूंना संतुष्ट करणे हा आहे. भौतिक जगातील नियमांप्रमाणे प्रत्येक जण स्वतः तृप्त होण्याचा प्रयत्न करत असतो, पण वास्तविकपणे मनुष्याने स्वतःची संतुष्टी न करता श्री कृष्णांना संतुष्ट केले पाहिजे. म्हणून जोपर्यंत आपण श्रीकृष्णांना संतुष्ट करीत नाही तोपर्यंत तो वर्णाश्रम धर्माच्या तत्वाचे पालन योग्य रीतीने करू शकत नाही. अप्रत्यक्षपणे कृष्णाने सांगितल्याप्रमाणे कार्य करण्याचा सल्ला अर्जुनाला दिला आहे. म्हणजे इकडे श्रीकृष्णाने सांगितले, अर्जुना तू युद्ध कर. पुढे 51. येस माताजी. नाही, 49 आहे माताजी. 49. हो. दूरेण यवरं कर्म बुद्धियोगात् धनंजय बुद्धौ शरणमन्विच्य कृपणाफलहेतवः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे धनंजया, भक्तिमय सेवेद्वारे सर्व निंद्य कर्मांना तू दूर सार आणि त्या भावनेमध्येच भगवंतांना शरण जा. जे आपल्या कर्मफळांचा उपभोग घेऊ इच्छितात ते कृपणच आहेत. हरे कृष्ण. आता जेव्हा आपण कुठलेही कर्म करतो ना, त्याला 2 बाजू असतात किंवा 2 ऍस्पेक्ट्स. एक म्हणजे ती एक्सटर्नल ऍक्टिव्हिटी, बाह्य कार्य जे करतो ते, आणि एक आपला इंटरनल ऍटिट्यूड असतो. आता समजा जर 2 कामगार आहेत आणि ते एक घर
एक मंदिर बांधकामामध्ये ते व्यस्त आहेत. आता त्यातला एक जो कामगार आहे त्याच्या लक्षात आलं की दुसरीकडे आणि एक बिल्डिंग चालू आहे आणि तिकडचा कॉन्ट्रॅक्टर खूप चांगले पैसे देतोय. तो काय करेल, हे मंदिराचं काम सोडेल आणि लगेच त्याचा जॉब स्विच करेल. पण तो जो दुसरा कामगार आहे तो भक्त आहे, तर त्याला माहिती आहे की हे जे मी कर्म करणार आहे हे भगवंतासाठी करणार आहे, ही मी व्हॉलंटरी सर्व्हिस करणार आहे, मला याच्यातून काहीही नकोय. आता बाह्य जे कार्य आहे ते दोन्हीही कामगारांचं सारखंच आहे. ते दोघेही विटा घेऊन जातायत, सिमेंट करतायत, भिंत बांधतायत, सेम आहे दोघांचंही काम. पण त्यांची जी मनोवृत्ती आहे किंवा इंटरनल ॲटिट्यूड जो आहे तो खूपच वेगळा आहे. म्हणून कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तू जे कर्म करणार आहेस, काम करणार आहे, तुझा जो इंटरनल ॲटिट्यूड आहे तो खूप महत्वाचा आहे. आणि मग आपल्याला लक्षात येतं की जे फळाची आसक्ती ज्यांना नसते आणि जे एका चांगल्या उद्देशाने कर्म करतात, स्वतःसाठी नाही, जे निस्वार्थी असतात, त्यांना आपण म्हणू शकतो की हे सुपिरियर आहेत किंवा हे श्रेष्ठ आहेत आणि हे खरोखर ज्ञानात आहे. आता इकडे कृपण हा शब्द आलेला आहे. आता कृपण या शब्दाचा अर्थ काय आहे, कोण सांगू शकेल मला? मी तुम्हाला सांगितलं होतं 2.7 मध्ये. कृपण म्हणजे कोण? कोणाला कंजूस कृपण व्यक्ती. म्हणतो आपण? कंजूस व्यक्ती असं तिला म्हणते. हो, पण कंजूस कुठल्या अर्थाने? इंद्रियांचा वापर करण्यासाठी, इंद्रियांच्या बाबतीमध्ये. हा, आपल्याला मानव शरीर का दिलेलं आहे? कारण आपल्याला कृष्णाचा साक्षात्कार व्हावा, आपल्याला समजावं मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, हे समजण्यासाठी आपल्याला हे मानव शरीर दिलंय का आपण परत गोलोक वृंदावनात जाऊ शकू. पण आता या शरीराचा वापर आपण किंवा इंद्रियांचा वापर कृष्ण सेवेसाठी न करता आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी जेव्हा आपण करतोय, म्हणजे जेव्हा आपण आपली जी इंद्रिय आहे ती कंजूस रीतीने कृष्णासाठी वापरतोय, तेव्हा तो जो माणूस असतो त्याला आपण कृपण म्हणतो. आता जे कृपण असतात म्हणजे जे आपण म्हणतो की जे कंजूस असतात, ज्यांच्याकडे खूप पैसा असतो पण ते त्या पैशाचा वापर करत नाही, तर त्याचप्रमाणे हे कृपण इकडे काय म्हटलेलं आहे? कृपण कोण असतात की जे कर्म करतात आणि त्या कर्माचं सगळं फळ त्यांनाच भोगायचं असतं, या माणसांना कृपण म्हणतात. आणि अशांचं काय होतं, ते जन्म मृत्यू चक्रामध्ये अडकतात. तर आता पुढचा श्लोक बघूया 2.50. हरे कृष्णा. बुद्धियुक्तो जहाति हा उभे सुकृत दुष्कृते तस्माद् योगाय युज्यस्व योग कर्म सुकौशलम. हरे कृष्णा. हरे कृष्ण. भक्तिपूर्ण सेवा करणारा मनुष्य या जन्मात सुद्धा चांगल्या आणि वाईट कर्मांपासून मुक्त होतो. म्हणून तू योगयुक्त होण्याचा प्रयत्न कर, कारण योग हेच सर्व कर्मातील कौशल्य आहे. हरे कृष्ण. तर म्हणून आपल्याला सांगितलंय की हे जे मनुष्य जन्म तुला मिळाल्या आहे, या जन्माचा सदुपयोग कर आणि भक्ती सेवेमध्ये लाग. कोणाची भक्ती? फक्त कृष्णाची भक्ती. 51. हरे कृष्णा. येस माताजी. कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः
जन्म बंध विनिर्मुक्तः पदम गच्छन्त्यनामयम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. याप्रमाणे महान ऋषीमुनी अथवा भक्तगण भगवंतांच्या भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होऊन भौतिक जगतातील कर्मफळातून मुक्त होतात. त्यानंतर ते जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त होऊन सर्व दुःखांच्या पलीकडील स्थानांची म्हणजेच भगवतधामाची प्राप्ती करतात. हरे कृष्ण. म्हणजे आता श्रीकृष्णाचे कमलचरण आपला सर्वांचा आश्रयस्थान आहे. म्हणूनच कृष्णाला मुकुंद, श्रीकृष्णांचा एक नाव मुकुंद आहे. मुकुंद म्हणजे जो मुक्ती देतो तो मुकुंद. तर त्या भगवंताच्या कमल रूपी नावेचा ज्याने आश्रय घेतला आहे त्याला हा भवसागर कसा वाटतो? त्याला हा भवसागर वासराच्या खुऱ्याच्या ठशामध्ये जितकं पाणी मावतं तितका छोटासा वाटतो. म्हणजे नाम हे इतकं पॉवरफुल आहे की हा भवसागर आपल्याला इतका छोटा वाटतो की आपण अगदी सुलभतेने तो पार करू शकतो. आता यात वाचायचंय पेज 102 आहे. आणि जो चुकीने जाणतो की आत्म्याचे शेवटून 5-6 ओळी, जो चुकीने जाणतो की आत्म्याचे आणि भगवंताचे स्वरूप हे एकाच स्तरावर आहे तो अंधकारात आहे असे जाणावे. त्याच ह्याच्यातलं शेवटचं आहे ना माताजी? त्याच शेवटचे 4-5 आहे लाईन्स. मी वाचू का माताजी? हा बरं वाचा. जो चुकीने जाणतो की आत्म्याचे आणि भगवंताचे स्वरूप हे एकाच स्तरावरचे आहे तो अंधकारात आहे असे जाणावे. आणि त्यामुळेच तो भगवंताच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये संलग्न होऊ शकत नाही. असा मनुष्य स्वतःच भगवंत बनतो आणि या प्रकारे जन्म मृत्यूच्या चक्रात सापडण्याचा मार्ग स्वतःच मोकळा करतो. तथापि तो जाणतो की भगवंताची सेवा करणे ही आपली स्वरूप स्थिती आहे. तो स्वतःला भगवंताच्या सेवेमध्ये संलग्न करतो आणि तात्काळ वैकुंठ लोकात प्रवेश करण्यास पात्र होतो. भगवंतांची सेवा म्हणून केलेले कर्म म्हणजेच कर्मयोग आणि बुद्धियोग होय. किंवा स्पष्ट शब्दात सांगायचे झाले तर हीच भगवत शक्ती होय. म्हणजे आपल्याला समजतं की जे लोक म्हणतात अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे असं जे म्हणतात, तर किंवा मीच भगवान आहे असे जे जाणतात ते अंधकारात आहे आणि ते भगवंताच्या सेवेमध्ये कधीच लागू शकत नाही. आता त्याच्या पुढे 2.52. येस माताजी. हरे कृष्णा. 50. हा येस माताजी. 1 second. यदा ते मोहकलिलं बुद्धिर्व्यतितरिष्यति तदा गन्तासि निर्वेदं श्रोतव्यस्य श्रुतस्य च. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जेव्हा तुझी बुद्धी या मोहरूपी घनदाट अरण्याच्या पलीकडे जाईल तेव्हा तू ऐकलेल्या सर्वाविषयी आणि ऐकावयाचे आहे अशा सर्व विषयी उदासीन होशील. हरे कृष्ण. म्हणजे जेव्हा तुला ज्ञान मिळेल हे अज्ञान तुझं पूर्ण नष्ट होईल त्यावेळेला तू कसा होशील हे जे वेदांमध्ये विधी सांगितलेले आहेत, अमक केल्यावर अमक मिळणार, या सगळ्यांकडे तू उदासीन होशील, इनडिफरंट होशील. तू त्याचा परिणाम तू हे वाचलंच तरी होणार नाही. का? कारण आता जी भौतिक इच्छा आहे तुझी, मला हे केल्यावर अमकं फळ पाहिजे, ही इच्छाच तुझी निघून जाईल. कारण तुला ज्ञान प्राप्त होईल. हे जे फळ मिळणार आहे हे सुद्धा मला हे मी कृष्णार्पण करणार आहे. कृष्ण कोण आहे, मी कोण आहे, हे जेव्हा एका व्यक्तीला समजतं की कृष्ण कोण आहे, तो माझा सुहृद आहे, मी त्याला फळ अर्पण केलं म्हणजे तो सगळं घेणार आणि मला काही देणार नाही, असं कधीच होणार नाही. हे जे मी काय कर्म करतो हे त्याच्या आनंदासाठी करतो. हे जेव्हा त्याला याचं ज्ञान मिळेल तेव्हा तो कसा होईल? उदासीन होईल.
कोणाकडे उदासीन होईल? हे जे वेदांमध्ये जे कर्मकांड सांगितलेलं आहे, विधी सांगितले, त्याच्याकडे त्याची ही उदासीनता असेल. आता यात वाचायचंय तो श्लोक आहे ना, त्याच्यावर आहे बघा, भक्तांच्या परंपरेतील हरे कृष्ण. वाचू माताजी? हरे कृष्ण. माताजी आवाज? माताजींचा व्हिडिओ पॉज झालाय की हो हो. माझा आवाज येतोय का सगळ्यांना? हो हो. हा चालेल, मग मी वाचते, तोपर्यंत माताजी जॉईन होतील. ओके. हरे कृष्ण. भक्तांच्या परंपरेतील महान भक्त श्री माधवेंद्र पुरी म्हणतात, हे त्रिसंध्या समयी प्रार्थनांनो तुमचा जय जयकार असो. हे स्नान मी तुला वंदन करतो. हे देवतागण, हे पितृगण, मी तुम्हाला वंदन करण्यास असमर्थ असल्यामुळे मला क्षमा करा. आता मी जेथे बसलो तेथे येथे यदुश्रेष्ठ आणि कंसाचे वैरी श्रीकृष्ण यांचे मी स्मरण करू शकतो आणि यामुळे मी स्वतःला पापाच्या बंधनातून मुक्त करू शकतो. हेच माझ्यासाठी पुरेसे आहे असे मला वाटते. वेदांमधील संस्कार करणे, दिवसातील त्रिसंध्या समयी केल्या जाणाऱ्या प्रार्थना समजावून घेणे, सकाळी प्रथम प्रहरी स्नान करणे, पूर्वजांना प्रणाम करणे इत्यादी धार्मिक विधी नवसाधकांसाठी अत्यावश्यक आहेत. तथापि पूर्ण कृष्ण भावना भावित होऊन भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये रममाण झालेल्या भक्ताने पूर्वीच सर्व पूर्णत्वांची प्राप्ती केलेली असते आणि म्हणून तो या प्रकारच्या सर्व नियामक तत्वांपासून उदासीन होतो. जर एखादा मनुष्य भगवान श्रीकृष्णांच्या सेवेद्वारे ज्ञानाची प्राप्ती करू शकत असेल तर त्याने शास्त्रांमध्ये सांगितलेला विविध प्रकारचा त्याग, तपस्या किंवा यज्ञ करण्याची आवश्यकता नाही. त्याचप्रमाणे श्रीकृष्णांची प्राप्ती करणे हा वेदांचा हेतू आहे हे न जाणता जर एखादा मनुष्य केवळ कर्मकांड करण्यात मग्न असेल तर तो अशा कर्मांमध्ये व्यर्थ वेळ दौडत आहे. कृष्ण भावना भावित भक्त शब्द, ब्रह्म किंवा वेद आणि उपनिषदे यांच्या मर्यादा ओलांडून पलीकडे जातात. हरे कृष्ण. बहुतेक त्यांच्या कनेक्शनला काही एरर आली असावी असं वाटतंय. हा, ऐकू येतोय का आवाज? हो हो. हा बरं. तर इकडे त्यांनी माधवेंद्र पुरी हे जे शुद्ध भक्त आहेत, शुद्ध वैष्णव आहेत, त्यांचं उदाहरण देऊन सांगितलेलं आहे की माधवेंद्र पुरी सांगत आहे की 3 वेळाला मला संध्या करण्याची गरज नाहीये, मला पितरांना तर्पण देण्याची गरज नाहीये. का? कारण सतत मी कृष्णाचं स्मरण करत असतो. वेदांमध्ये जाणण्या योग्य कोण आहे? तो म्हणजे श्रीकृष्ण आहे. आणि जेव्हा आपण शुद्ध होतो, जेव्हा माधवेंद्र पुरींच्या स्तरावर जेव्हा आपली साधना चालते, तेव्हा आपल्याला वेदांमध्ये जे जे काही विधी सांगितलेले आहे त्या ती विधी करण्याची आपल्याला आवश्यकता नसते. आता आपल्याला असते कारण आपण त्या स्तरावर पोचलेलो नाहीये. पण इकडे सांगण्यात काय आलेलं आहे की हे जे महात्मे असतात ते या कर्मकांडाकडे ते उदासीन असतात आणि त्यांच्या वेदांच्या पलीकडे ते गेलेले असतात, म्हणजे हे कर्मकांडाच्या पलीकडे. आता पुढचं 53. हरे कृष्णा. श्रुतिवी प्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धिः तदा योगम अवाप्स्यसि. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जेव्हा तुझे मन वेदांच्या डौलदार अलंकारिक भाषेने विचलित न होता आत्मसाक्षात्कारामध्ये समाधिस्थ होईल तेव्हा तुला दिव्य भावनेची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. म्हणजे आता जेव्हा तुझी इंद्रिय तृप्ती जी आहे, ही त्या इंद्रिय तृप्तीकडे तू
वळणार नाहीस. तुझं मन जे असेल त्या मनाने तू इंद्रियांना वश करू शकशील. त्यावेळेला काय होईल की तू हे जी वेदांचा कर्मकांड विभाग आहे किंवा ही जी अलंकारिक भाषा आहे की अमक्या विधी केल्यावर तुला स्वर्ग मिळेल किंवा अमके अमके विधी केल्यानंतर अशा भौतिक गोष्टी तुला मिळतील, याने मन विचलित होत नाही. कारण आता चित्तशुद्धी झालेली असते आणि असा माणूस आहे याचं मन कृष्णाच्या कमल चरणांवर स्थिर होतं. 54. आता हा जो माणूस आहे ज्याचं मन कृष्णाच्या कमल चरणांवर स्थिर होतं, तर अर्जुन जाणू इच्छितो की असा माणूस कसा असतो, त्याला काय म्हणतात. तर हा आता पुढचा श्लोक आहे. हरे 54. कृष्ण. हरे कृष्णा. अर्जुन उवाच स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधि किं प्रभाषेत किम आसीत व्रजेत किम. हरे कृष्णा. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, ज्याची भावना अशी समाधिस्थ झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो बसतो कसा आणि चालतो कसा? हरे कृष्ण. म्हणजे तो बसतो कसा, चालतो कसा, म्हणजे काय, तो कसा वागतो, एखाद्या सिच्युएशनला तो कसा रिॲक्ट करतो, तो अपमान करतो का इतरांचा, इतरांवर क्रोध दाखवतो का, कशा तऱ्हेने तो वावरतो. तर याच्याबद्दल अर्जुनाला माहिती पाहिजे, माहिती हवी आहे. ज्याप्रमाणे एखादा श्रीमंत माणूस असतो, आपण लगेच ओळखतो ना की तो नेहमी त्याच्या गाडीतून प्रवास करतो, तो आपल्याला बसमध्ये किंवा स्कूटरवर कधी दिसणार नाही. त्याचप्रमाणे भगवद्गीतेवरून एखादा स्थितप्रज्ञ माणूस जो असतो त्याची सुद्धा लक्षणे जी आहेत ती आपण त्याच्याकडे बघून, त्याच्याकडे बोलून आपण जाणू शकतो. आता श्रील प्रभुपाद म्हणतात की माणसाने तोंड उघडलं की आपण अंदाज लावू शकतो की हा माणूस कसा आहे, याच्या मनामध्ये काय आहे. जोपर्यंत तो बोलत नाही तोपर्यंत आपण त्या माणसाची माहिती जास्त सांगू शकत नाही. बोलणं श्रीला प्रभुपाद म्हणतात यांनी आपल्याला त्या माणसाची पक्की ओळख पडते. नुसते उत्तम वस्त्र घातले तर आपण जाणू शकत नाही की हा माणूस कसा आहे. तर जो श्रील प्रभुपाद म्हणतात की जो स्थितप्रज्ञ आहे किंवा कृष्ण भावना भाविक मनुष्याचे मुख्य लक्षण म्हणजे तो फक्त कृष्णाबद्दलच बोलतो, कृष्णाच्या संबंधितच बोलतो. असा जो माणूस आहे तो आपण ओळखावा की स्थितप्रज्ञ आहे. पुढचा श्लोक 55. येस. श्री भगवान वाच प्रजहाति यदा कामान सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, मनुष्य जेव्हा मानसिक तर्क वितर्कामुळे उत्पन्न झालेल्या इंद्रिय तृप्तीच्या सर्व प्रकारच्या इच्छांचा त्याग करतो आणि त्याप्रमाणे त्याचे शुद्ध झालेले मन जेव्हा केवळ आत्म्यामध्ये संतुष्ट होते तेव्हा तो स्थितप्रज्ञ अर्थात विशुद्ध दिव्यावस्थेत स्थित झाला आहे असं म्हटलं पाहिजे. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला लक्षात येतं की जेव्हा आता ते सगळी त्याच्या इंद्रिय तृप्तीची जी इच्छा आहे ती आता भौतिक ठिकाणी न पळता फक्त कृष्णाची इंद्रिय तृप्ती कशी होईल याच्याकडे जेव्हा तो लक्ष देतो, म्हणजे एकसारखा कृष्णाचा विचार करतो, तेव्हा आपण अशा माणसाला म्हणतो की तो स्थितप्रज्ञ आहे. 56.
येस माते. हरे कृष्णा. दुःखेष्वनुद्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहः वीतरागभयक्रोधाः स्थितधीर्मुनिरुच्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्या साधकाचे मन त्रिविध तापांनीही विचलित होत नाही आणि सुखांनी हर्षोल्लासित होत नाही, तसेच जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झाला आहे, त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटलं जाते. हरे कृष्ण. तर आता इकडे शिल प्रभुपादांनी मुनी या शब्दाचा अर्थ सांगितलेला आहे. तर मुनी म्हणजे काय, की जे मेंटल स्पेक्युलेशन करतात, जे तर्क करतात की कृष्ण कोण आहे किंवा जे परम सत्य आहे ते काय आहे, तर जे तर्क वितर्क करतात म्हणजे जे मनानी मेंटल स्पेक्युलेशन करतात, मन वापरून ते एखाद्या कन्क्लुजनला येतात, त्यांना मुनी असं म्हटलेलं आहे. प्रत्येक मुनीला वेगवेगळा दृष्टिकोन असतो आणि जोपर्यंत एक मुनी हा इतर मुनींशी मतभेद दाखवू शकत नाही, तोपर्यंत त्याला खऱ्या अर्थाने मुनी म्हणता येत नाही. म्हणजे मुनी म्हणजे कोण असतो, की जो तर्क वितर्क करत असतो, मेंटल स्पेक्युलेशन, की तुम्हाला माहिती आहे ना, वेदांमध्ये नेती हे प्रिन्सिपल आहे. न इति, न इति म्हणजे कृष्ण असा नाहीये, कृष्ण असा नाहीये, किंवा जे परम सत्य आहे ते असं नाही, पण कसं आहे नेमकं ते सांगत नाही. तर याला तर्क वितर्क म्हणतात किंवा मेंटल स्पेक्युलेशन म्हणतात. पण भगवंतांनी या ठिकाणी मुद्दामून स्थिताधीर हा शब्द वापरलेला आहे. तर स्थिताधी मुनी किंवा स्थिताधीर मुनी हा इतर मुनींपेक्षा वेगळा आहे. जो मुनी कृष्ण भावना भावित आहे त्याला स्थिताधीर मुनी म्हटलेला आहे. कारण आता त्यांनी तर्क वितर्कांचा पूर्ण त्याग केलेला आहे आणि कृष्ण कोण आहे, माझं आणि कृष्णाचं काय नातं आहे, हे ज्यांनी जाणलेलं आहे त्याला स्थिताधीर मुनी असं म्हटलेलं आहे. तर जो मुनी आहे त्याला आता दृढ त्याचं मन कृष्ण कमल चरणांवर गेलेलं आहे आणि कृष्ण हाच सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड आहे किंवा तो पुरुषोत्तम भगवान आहे, हे त्यांनी आता एक्सेप्ट केलेलं आहे. तर आता थोडस शेवटचा पॅरेग्राफ वाचायचा आहे. भगवंताच्या कृपेमुळे अशा सुखकारक परिस्थितीत राहून हो, हरे कृष्ण त्याच्या माताजी. तो निश्चितपणे जाणतो की केवळ हा, सीताधीर हरे मुनीचं कृष्ण. सांगितलंय. तो निश्चितपणे जाणतो की केवळ भगवंतांच्या कृपेमुळेच अशा सुखकारक परिस्थितीत राहून आपण भगवंतांची उत्तम प्रकारे सेवा करीत आहोत. भगवंतांच्या सेवेप्रित्यर्थ तो सदैव निर्भय आणि दक्ष असतो. तसेच तो आसक्ती आणि अनासक्ती यामुळे कधीच प्रभावित होत नाही. आसक्ती म्हणजे स्वतःच्या इंद्रिय तृप्ती करता गोष्टींचा स्वीकार करणे आणि अनासक्ती म्हणजे अशा इंद्रिय सक्तीचा अभाव होय. तथापि कृष्ण भावनेमध्ये दृढ असणारा भक्त आसक्त किंवा अनासक्तही असत नाही, कारण त्याचे जीवन भगवत सेवेमध्ये समर्पित असते. यास्तव जेव्हा त्याचे प्रयत्न अयशस्वी होतात तेव्हाही तो मुळीच क्रोधित होत नाही. यश असो किंवा अपयश, कृष्ण भावना भावित मनुष्य नेहमी आपल्या संकल्पामध्ये दृढ असतो. हरे कृष्ण. म्हणजे तो फळांशी कधीच आसक्त होत नाही, कारण त्याला ज्ञान असतं. आता तुम्ही जसं मला सांगितलं की कुठलंही कार्य सिद्धीस नेण्यासाठी अनेक गोष्टी लागतात. फक्त आपले स्वप्रयत्न करून आपल्याला ते कार्य सिद्धीस नेता येत नाही. हे ज्याला माहिती असतं तो काय करतो, तो फळांचा पूर्ण त्याग करू शकतो आणि आपलं मत की हे जे कर्म मला करायचे हे 100% मी कसं उत्तम करू शकीन, इकडे त्याचं लक्ष असतं. आणि हा जो स्थिताधीर मुनी असतो तो त्याला कुठलंही भय नसते, कुठलीही आसक्ती नसते, कारण त्याला पूर्ण माहितीये जे फळ मिळणार आहे हे
मला कृष्णार्पण करायचंय, कृष्णाने मला जी शक्ती दिली त्याच्यामुळे मी कर्म करू शकतो. मग हे जे फळ आहे हे माझं नाही, हे कृष्णाचं आहे. आता पुढचा 57. हरे कृष्णा. यस् सर्वत्रानभिस्नेहः तत्तत् प्राप्य शुभाशुभम् नाभिनन्दति न द्वेष्टि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हरे कृष्णा. हरे कृष्ण. या भौतिक जगतात जो कोणी शुभ अथवा अशुभ गोष्टींच्या प्राप्तीपासून प्रभावित होत नाही आणि जो अशा प्राप्त शुभाशुभ गोष्टींची स्तुती अथवा निंदाही करीत नाही, तो पूर्ण ज्ञानामध्ये दृढपणे स्थिर झालेला असतो. हरे कृष्ण. म्हणजे जोपर्यंत मनुष्य या भौतिक जगामध्ये आहे तोपर्यंत शुभ आणि अशुभ या गोष्टी होतच असतात. आणि पण जो कृष्ण भावनेमध्ये स्थिर आहे तो या शुभ अशुभानी विचलित होतच नाही, कारण त्याला माहितीये की हे जे फळ मला मिळणार आहे हे कृष्णाला अर्पण करायचंय. आणि तो नेहमी विचार करतो की जरी मला कुठली वाईट गोष्ट जर मिळणार असेल तर ही आणि वाईट मिळाली असती किंवा माझं आणि वाईट झालं असतं, पण कृष्ण हा माझा रक्षण करताय म्हणून त्यांनी मला थोडंसंच दुःख दिलंय, अशा तऱ्हेने तो विचार करतो. आणि त्याच्यावर जरी संकट आलं तरी या संकटाने तो विचलित होत नाही. त्याला एक पक्क माहितीये, कृष्णाचा जो प्लॅन आहे तो कधीच चुकू शकत नाही. तर तो इतका त्याचा विश्वास असतो कृष्णावर की तो विचलित होत नाही. 58. हरे कृष्णा. यस. यदा सौहरते चायं कूर्मोऽङ्गानीव सर्वशः इन्द्रियाणीन्द्रियार्थेभ्यः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याप्रमाणे इंद्रियांना इंद्रिय विषयांपासून आवरून घेणारा मनुष्य पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. हरे कृष्ण. आता हे जे कासव आहे जेव्हा प्रतिकूल गोष्टी त्याच्या बाजूला असतात, समजा जर हिंस्र प्राणी असतील किंवा आणि काही असतील तर ते काय करतं, आपलं जे अवयव आहे, जे पाय आहे ते आतमध्ये खेचून घेतं. तर त्याचप्रमाणे जो स्थिताधीर मुनी असतो तो काय करतो, आपल्या इंद्रियांवर त्याचा इतका कंट्रोल असतो की आता समजा जर तो चालत असेल, त्याच्या मित्रांनी त्याला सांगितलं ये चल आपण बार मध्ये जाऊया, तर तो लगेच जाणेल की इकडे डेंजर आहे, इकडे मी जर गेलो तर माझं अधपतन होईल, मी इकडे जाणार नाही. तो लगेच कंट्रोल करू शकतो. आता एकदा श्रील प्रभुपाद हे कलकत्त्यामध्ये चालत चाललेले होते कुठे, तर तेव्हा त्यांचा एक मित्र होता. त्यांनी बघितलं, त्यांनी म्हटलं काय तू इकडे करतोय, चल आता माझ्या बरोबर मी सिनेमा बघायला चाललोय. तर प्रभुपाद म्हणाले नाही मला नाही यायचं, मला वेळ नाही, बरीच कारणं सांगितली, पण त्यांनी ऐकलं नाही. त्यांनी हट्ट केला, आपल्या गाडीत त्यांना बसवलं आणि ते गेले सिनेमा गृहात. तिकडे गेल्याबरोबर आतमध्ये गाडी पार्क केल्या श्रील प्रभुपादांनी दार उघडलं आणि पळत सुटले. म्हणजे सीताधीर मुनी कसा असतो, तर 3 तास माझे कुठे वाया जातील हे त्यांना लक्षात आलं की सिनेमा बघून काही मला ज्ञान मिळणार नाहीये, हेही जाणीव होती त्यांना आणि त्यांनी तिकडनं ते पळून गेले. तर अशा तऱ्हेने सीताधीर मुनी असतो, त्याला माहित असतं की आपल्याला त्याचा इंद्रियांवर पूर्ण कंट्रोल असतो. म्हणजे आता समजा जर खूप उकडतंय आणि रस्त्यावरून जर आपण चालताना मी साप बघितलाय आणि मी जर तुम्हाला म्हटलं अरे खूप उकडतंय, हा साप तुझ्या गळ्याभोवती घाल, तर तुम्ही घालाल का, मला सांगा. नाही माताजी.
नाही, कारण काय तुम्हाला माहितीये की सापानी जर दंश केला तर तुमचे प्राण जातील. तर अगदी त्याचप्रमाणे ही जी इंद्रिय आहेत ही विषारी सापासारखी आहे, त्यांनी आपलं अधपतन होईल, ते आपल्याला धोका देऊ शकतील. तर योगी जे सीताधीर मुनी असतात तो कसा असतो, गारुड्या प्रमाणे असतो. सर्परूपी इंद्रियांना तो कायम नियंत्रित ठेवतो आणि त्यांना माहिती आहे जर या इंद्रियांना स्वतंत्र रीतीने आपण वागायला दिलं तर आपलं अधपतन होईल. आणि शास्त्रामध्ये जे दिलेले अनेक आदेश आहेत आणि ज्या पाळायच्या जे नियम आहेत की जे आपण पाळायचे, जे डूज आहेत, जे डोंट्स आहेत, की हे त्याला सर्व याचं ज्ञान असल्यामुळे तो त्याची बुद्धी कशी झालेली असते, त्याची बुद्धी एकदम निश्चयात्मक झालेली असते आणि या निश्चयात्मक बुद्धीने तुमचं जे मन आहे ते इंद्रियांना संयमित ठेवू शकतं. जोपर्यंत हे ज्ञान तुम्ही ग्रहण करत नाही तोपर्यंत फक्त मनाने तुम्ही तुमच्या इंद्रियांवर संयम ठेवू शकत नाही. 59. हरे कृष्णा. विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. देहधारी जीवात्मा जरी इंद्रिय उपभोगापासून निवृत्त झाला तरी त्याची इंद्रिया विषयांची गोडी राहतेच, परंतु उच्चतर रसाचा अनुभव घेऊन अशा विषयी कार्य थांबवल्यास त्याची चेतना स्थिर होते. हरे कृष्ण. तर आता समजा जर आपण दिव्य स्तरावर स्थित झालो नाही तर आपल्याला आर्टिफिशियली आपले जे इंद्रिय विषयांकडे पळतात, आर्टिफिशियली आपण त्यांना थांबवू शकत नाही. म्हणजे आता ज्याप्रमाणे एखाद्या माणसाला रोग झालाय आणि त्याला डॉक्टरांनी सांगितलं की तू गोड खायचं नाही, भजी खायची नाही, तळलेल्या गोष्टी खायच्या नाहीत असं सांगितलं तर त्या पेशंटला हे आवडत नाही आणि नुसता रोग झाला म्हणून त्याची जी चव आहे ते खाण्यासाठी ती चव नाही जात. त्याला चव असतेच, त्याला वाटतं मला भजी खायची आहे, मला आईस्क्रीम खायचं आहे, सगळं त्याला वाटतं. त्याचप्रमाणे जेव्हा आता अष्टांग योगामध्ये अनेक यम नियम आसन प्राणायाम वगैरे ते 8 अंग सांगितलेली आहेत, तर त्याप्रमाणे आपण अष्टांग योग केला, आर्टिफिशियली जरी आपण आपलं इंद्रिय जी पळतायत विषयांकडे ते थांबवलं तरी पण आपण ते आपलं पूर्ण होईल. ते जे आपण सेन्स रिस्ट्रिक्शन जी आहे, इंद्रिय जी आहे ती विषयांकडे जी पळताय ती पूर्णपणे थांबवू शकत नाही. आणि अष्टांग योग जो आहे ती जी कमी बुद्धीची लोक आहेत, अल्प बुद्धीची लोक आहेत त्यांच्यासाठी आहे. पण हे जे आपलं जो इंद्रियाचा भोग जो आहे, इंद्रिय विषयांकडे आपण पळतो तो नॅचरली आपला बंद झाला पाहिजे. म्हणजे जो भक्ती सेवेचा ज्याने अनुभव घेतलेला, ज्याने नामाची चव घेतलेली आहे त्याला काय होतं, या निर्जीव भौतिक गोष्टींविषयी मुळीच गोडी राहत नाही. म्हणजे तो हायर टेस्ट डेव्हलप करतो. जेव्हा हायर टेस्ट आपण डेव्हलप करतो, जेव्हा जी लोअर टेस्ट आहे ती आपोआपच जाते. लोअर टेस्ट म्हणजे काय, सेन्स ग्रॅटिफिकेशन, इंद्रिय तृप्ती. आणि हायर टेस्ट म्हणजे काय,
कृष्णाची भक्ती करणे. तर जेव्हा आपण आपली इंद्रिय जी आहे ती कृष्ण सेवेमध्ये लावतो, विविध तऱ्हेने तुम्ही लावू शकता. तर जेव्हा आपण कृष्णाच्या सेवेमध्ये आपली इंद्रिय लावतो, तेव्हा त्यांना भौतिक इंद्रियांचे विषय आहे हे आपोआप आपली त्याच्यापासून सुटका होते. ती चव आपल्याला आता परत आवडत नाही. बघा, आता जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही आता पुढच्या शुक्रवारी मी क्लास घेणार आहे, पण तुम्ही आला नाहीत तरी चालेल, तुम्ही सिनेमाला जा, तर तुम्ही जाल का? सांगा मला. नाही जाणार माताजी. का नाही जाणार? कारण आता तुमच्या इंद्रियांना ती चव आलेली आहे, किंवा ती चव तुम्हाला जास्त गोड लागते या इतर भौतिक गोष्टींपेक्षा. तर असं हळूहळू हळू आपली चित्तशुद्धी होत असते. जेव्हा आपण कृष्ण कथा ऐकतो, कृष्णाचं नाम घेतो, तेव्हा हळूहळू आपली ही चित्तशुद्धी होत असते. आता 60. हरे कृष्णा. येस. यततो यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे अर्जुना, इंद्रिय इतकी प्रबळ आणि उच्छृंखल आहेत की इंद्रियांना नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या विवेकी पुरुषाच्या मनाला सुद्धा ती बलपूर्वक ओढून नेतात. हरे कृष्ण. म्हणजे बघा, कृष्ण स्वतःच सांगतोय की इंद्रिय किती प्रबळ आहे. आणि एक महान संत आणि भक्त श्री यमुनाचार्य यांनी सुद्धा तेच सांगितलंय. क्षितिजा माताजी, तो श्लोक दिलाय ना, त्याच्या खालचं वाचायचंय. यमुनाचार्यांनी जे सांगितलंय, माझे मन भगवान श्री कृष्णांच्या. वाचते. हरे कृष्ण. माझे मन भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलांमध्ये रममाण झाल्यापासून मी नित्य नवीन दिव्य रसाचे आस्वादन करीत असतो. परिणामी जेव्हा माझ्या मनी एखाद्या स्त्री सोबत लैंगिक सुख उपभोगण्याचा विचार येतो, तेव्हा तत्काळ माझे मुख विकाराने भरून येते आणि मी त्याच्यावर थुंकतो. कृष्ण भावना दिव्य स्वरूपी असल्यामुळे तिचे आचरण करणाऱ्या मनुष्याच्या मनातून भौतिक उपभोगाविषयी रुची आपोआपच नाहीशी होते. एखाद्या भुकेल्या मनुष्याने पुरेपूर पौष्टिक अन्न पदार्थ खाऊन आपली भूक भागवल्याप्रमाणेच ही कृष्ण भावना आहे. अंबरीश महाराज यांचे मन केवळ कृष्ण भावनेत रममाण झाल्यानेच त्यांनी महान योगी दुर्वासा मुनी यांच्यावर विजय प्राप्त केला होता. हरे कृष्ण. तर आता हे आपल्याला, तुम्हाला हरिदास ठाकूरांची गोष्ट माहिती आहे का सर्वांना? सांगा बरं. हरिदास ठाकूरांची गोष्ट माहिती आहे का? नाही माताजी. नाही माहित? बरं. हरिदास ठाकूर हे नामाचार्य म्हणून प्रसिद्ध होते. ते रोज कृष्णाचा 3 लाख वेळेला मंत्र जप करायचे. म्हणजे दिवसातले 22-23 तास ते जप करायचे आणि 1-2 तासच झोपायचे. तर ते मुसलमान होते आणि खूप प्रसिद्ध होते. मोठे वैष्णव म्हणून खूप लोक त्यांना भेटायला यायचे. तर त्यांच्या गावातला जो काझी होता, त्याला हे काय आवडलं नाही की हा एवढा हा मुसलमान असून हा श्रीकृष्णाचा नामजप करतोय. म्हणून त्यांनी ठरवलं की याला आता आपण खूप प्रसिद्ध करायचं. म्हणून त्यांनी एका वेश्येला त्यांच्याकडे पाठवलं आणि ती वेश्या रोज संध्याकाळी जात होती आणि हरिदास ठाकूर म्हणत होते, तुम्ही थांबा, माझा जप झाला की मी तुमच्याकडे बोलीन. तर असं 3 दिवस ती जात होती, पण हे आपले जपामध्ये मग्न होते. मग शेवटी त्या वेश्येने विचारलं की तुम्ही काय करताय, कुठल्या गोष्टीने तुम्हाला आनंद मिळतोय की तुम्हाला या स्त्री सुखाची पर्वाच नाहीये.
माझ्यासाठी इतर पुरुष थांबलेले असतात, मी कधीच कुठल्या पुरुषासाठी थांबलेले नाही. आणि तुम्हाला ज्याच्यातून आनंद मिळतो त्या आनंदाची चव मलाही चाखायची आहे. मग ते त्या वेश्येला सांगतात की आता तू तुझ्या घरी जा, तुझे सगळे दागिने साड्या विक, तुझं घर विक, तो जो पैसा मिळतो तो मंदिरामध्ये किंवा वैष्णवांना दे आणि माझ्याकडे ये. मग ती त्यांच्याकडे संन्यासाचे वस्त्र घालून येते. ते तिला सांगतात की माझ्या अंगणामध्ये या तुळशी वृंदावनाच्या समोर बस आणि हरे कृष्ण महामंत्राचा जप कर. आणि ती त्याप्रमाणे करते. तिचे खूप मोठे केस असतात, लांब केस. तिला सांगतात सगळे केस कापून ये. आणि मग तिला ते मंत्र दीक्षा देतात आणि ते तिकडनं निघून जातात. तर ज्यांनी कृष्ण नामाचा स्वाद चाखलेला आहे त्याला काय आहे, त्याला इतर भौतिक गोष्टी ज्या आहेत त्या एकदम त्या भौतिक गोष्टींचं काहीच आकर्षण वाटत नाही. पुढचा श्लोक. हरे कृष्णा 61. हा. तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो इंद्रियांना पूर्णपणे वश करून त्यांचे संयमन करतो आणि आपली भावना माझ्यामध्ये दृढपणे स्थिर करतो त्याला स्थिर बुद्धियुक्त मनुष्य असे म्हटले जाते. हरे कृष्ण. तर इकडे त्यांनी श्रीला प्रभुपादांनी दिलेलं आहे की जो शुद्ध भक्त असतो तो त्याची सर्व इंद्रिय जी आहे तो संयमित ठेवू शकतो. आणि त्यांनी अंबरीश महाराज आणि दुर्वासा महाराजांचं उदाहरण दिलेलं आहे की कसं जो कृष्ण भावना भावित असतो, इंद्रिय जेव्हा तो कृष्ण सेवेमध्ये लावतो तेव्हा त्याच्या इंद्रियांचं कधीच पतन होत नाही. तर श्रीमद भागवतात 9वा स्कंद आहे, तिकडे अंबरीश महाराजांचं सांगितलेलं आहे की अंबरीश हे काय दुर्वासा मुनींसारखे श्रेष्ठ योगी नव्हते, पण ते कृष्ण भक्त होते. त्यांनी अंबरीश महाराजांनी दुर्वासांचा अन्याय शांतपणे सहन केला. आणि हे का शांतपणे सहन करू शकले? आता तुम्हाला अंबरीश दुर्वासाची गोष्ट माहिती आहे का सर्वांना? माहिती आहे असं मी आता धरते. माहिती आहे का? बरं. तर हे जे दुर्वासा मुनी होते, हे अंबरीश महाराज हे खूप मोठे कृष्ण भक्त होते. ते का? आता त्यांनी त्यांची इंद्रिय जी आहे ती संयमित का राहिली? कारण ते नेहमी हाताने कृष्ण मंदिर साफ करत होते, पायानी. ते काय करायचे, वृंदावनामध्ये किंवा इतर जिकडे कृष्णाची मंदिरं आहेत अशा ठिकाणी ते यात्रेला जायचे. त्याच्यासाठी त्यांचे पाय वापरायचे. त्यांच्या डोळ्यांनी कृष्णाचं सुंदर रूप बघायचे, कानानी कृष्ण कथा श्रवण करायचे, जिव्हेने कृष्णाचं नाम घ्यायचे आणि फक्त प्रसाद खायचे. आणि नासिकेने ते कृष्ण चरण कमलांवरची तुळस जी आहे किंवा फुलं वाहिलेली आहेत त्याचा ते सुगंध घ्यायचे. म्हणून आपण सुद्धा नेहमी जेव्हा निर्माल्य असतं ते काय आपण ते हातात घ्यायचं असतं, ते हुंकायचं असतं आणि मग ते पाण्यामध्ये सोडायचं असतं किंवा जिकडे निर्माल्य कुंड असते तिकडे आपण ते हे करतो, अर्पण करतो. तर अशा तऱ्हेने आपण ते हुंकून मग ते नदीमध्ये अर्पण करायचं असतं. तर या सर्व ते त्यांची सर्व इंद्रिय आहेत, या इंद्रियाने ते कृष्ण सेवा करत असल्यामुळे
बरं, मस्तकाने ते काय करायचे, त्यांच्या दंडवत घालायचे. तर अशा तऱ्हेने या सर्व गुणांमुळे ते शुद्ध भक्त तर झालेच होते, पण या सर्वांमुळे त्यांची इंद्रिय जी आहे ती या भौतिकापासून आसक्त झाली होती आणि त्यांच्या पूर्ण कंट्रोल मध्ये होती. तर अशा तऱ्हेने आपल्याला लक्षात येतं की ज्याचं मन कृष्ण चरण कमलांवर स्थिर असतं त्याला स्थिर बुद्धियुक्त मनुष्य असं म्हटलं जातं. 62 घेऊया आपण. येस माताजी, हरे कृष्णा. ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषुपजायते संगात् संजायते कामः कामात् क्रोधोऽभिजायते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. इंद्रिय विषयांचे चिंतन करीत असताना मनुष्याची त्या विषयांच्या ठिकाणी आसक्ती वाढत जाते. अशा आसक्तीपासून काम उत्पन्न होतो आणि कामापासून क्रोध उत्पन्न होतो. हरे कृष्ण. म्हणजे आता सायंटिफिक प्रोसेस सांगितले की जेव्हा आपण इंद्रियाच्या विषयाचं चिंतन करतो, चिंतन केल्यावर काय होतं, आपल्याला त्या विषयाबद्दल आसक्ती वाढत जाते आणि जेव्हा आसक्तीपासून काम उत्पन्न होतं आणि ज्या इच्छा ज्या आपल्या आहेत, काम आहे ते जर पूर्ण नाही झालं तर क्रोध उत्पन्न होतो. आणि आता क्रोध उत्पन्न झाल्यावर आपण बघूया पुढे काय होतं ते. 63. येस, हरे कृष्णा. क्रोधात् भवति सम्मोहः सम्मोहात् स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशः बुद्धिनाशात् प्रणश्यति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. क्रोधापासून संमोह निर्माण होतो आणि मोहापासून स्मृती भ्रमित होते. स्मृती भ्रमित झाल्यानंतर बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अंधकूपात पतन होते. हरे कृष्ण. तर आता क्रोध जेव्हा उत्पन्न होतो तेव्हा काय होतं की आपण असा कन्फ्युज्ड होतो की नक्की काय करायचं, आपण कुठला निर्णय घ्यायचा, काय केलं पाहिजे, कुठली ऍक्शन घेतली पाहिजे, हे आपण कधीही रागामध्ये बरोबर ऍक्शन घेऊ शकत नाही. स्मृती आपली भ्रमित होते आणि बुद्धीचा नाश होतो. तर हे सगळं कशामुळे होतं, कारण आपली इंद्रियांच्या विषयांकडे आसक्त झालेली असतात, याच्यामुळे हे सगळं होतं. आता 2.64. हरे कृष्णा. एक मिनिट माताजी. येस. राग द्वेष विमुक्तैस्तु विषयानेन्द्रियैश्चरन् आत्मवश्यैर्विधेयात्मा प्रसादम अधिगच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलंय की कृत्रिम पद्धतीने आपण इंद्रियांचं नियंत्रण करू शकत नाही. जोपर्यंत आपण कृष्णाच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये व्यस्त होत नाही तोपर्यंत कोणत्याही क्षणी इंद्रियांचं पतन होऊ शकतं. तर पूर्णपणे कृष्ण भावना भावित मनुष्यच आपल्या इंद्रियांचा संयम करू शकतो. पुढचं 65. हरे कृष्णा. प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्योपजायते प्रसन्न चेतसो याशु बुद्धि पर्यवतिष्ठते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. याप्रमाणे संतुष्ट झालेल्या कृष्ण भावनेमध्ये व्यक्तीसाठी भौतिक अस्तित्वाचे त्रिविध ताप नाहीसे होतात आणि अशा प्रसन्न भावनेमध्ये व्यक्तीची बुद्धी त्वरित स्थिर होते. हरे कृष्ण. तर बुद्धी स्थिर होण्यासाठी आपल्याला कृष्णाची भक्ती करावी लागते. तर ही भक्ती कशी करायची
तेच हे जे सगळं सायन्स आहे ऑफ सेल्फ रिअलायझेशन किंवा हे भक्ती कशी करायची, हे जे आहे हे आपल्याला श्रील प्रभुपादांनी समजावून सांगितलंय की भक्ती कशी करायची, कुठले 4 नियमांचं पालन करायचं, जप का करायचा, भगवद्गीता का वाचायची, या सगळ्यांनी आपली इंद्रिय हळूहळू शुद्ध होतात आणि आपण भौतिकाच्या पाठीमागे पळण्याऐवजी आपण कृष्णाच्या दिशेकडे, गोलोक वृंदावनाकडे, कृष्णाकडे आपण धाव घेतो. आता पुढचा श्लोक 66. येस. नास्ति बुद्धिरयुक्तस्य तचा युक्तस्य भावना न च भावयत शांतिः अशांतस्य कुतः सुखम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंतांशी संबंधित कृष्ण भावनेमध्ये नसणाऱ्या व्यक्तीची बुद्धी दिव्य नसते किंवा त्याचे मनही स्थिर नसते. दिव्य बुद्धी आणि स्थिर मना वाचून शांती प्राप्त होण्याची शक्यताच नाही आणि शांती वाचून सुखप्राप्ती कशी होऊ शकेल. हरे कृष्ण. तर आता जेव्हा एखाद्या मनुष्य जाणतो, ते मी तुम्हाला सांगितलं 5.29 शांती सूत्र, जोपर्यंत तो हे शांती सूत्र जाणत नाही तोपर्यंत त्याला खरी शांती मिळू शकत नाही. तर त्यात काय सांगितलंय की तप आणि यज्ञ यांचा भोगता कोण आहे, केवळ श्रीकृष्ण आहे. त्याचप्रमाणे तो या प्रकृतीचा स्वामीही आहे, सर्व लोक महेश्वर, आणि सर्व प्राण्यांचा, सर्व जीवांचा तो सुहृद आहे, म्हणजे खरा मित्र, वेलविशर आहे. तेव्हाच हे जेव्हा तो जाणतो की मी कर्म करतोय, हे फळ जे आहे कृष्णाला अर्पण करायचंय, हे कृष्ण या फळाचं शोषण करणार नाहीये, तो माझा सुहृद आहे, माझंही कल्याण त्याच्या हितात, त्याच्या मनामध्ये आहे, माझ्या हितासाठी तो हे करतोय. जेव्हा तो हे जाणतो तेव्हा त्याला वास्तविक शांतीची प्राप्ती होते. तर हे आपल्याला जे आपण शांती सूत्र आहे ते परत डिटेलमध्ये 5व्या अध्यायात बघणार आहोत. पण जोपर्यंत आपल्याला फळाची आसक्ती असते तोपर्यंत आपल्याला शांती मिळू शकत नाही, आणि ज्याला शांती मिळत नाही त्याला सुखही मिळत नाही. आता आपण डायरेक्टली 70 वर जाऊया. हरे कृष्णा. 1 मिनिट माताजी. आपूर्यमाणं अचलं प्रतिष्ठं समुद्रमाप प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शान्तिमाप्नोति न कामकामी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. समुद्र पाण्याने भरत असूनही शांत असतो. त्याचप्रमाणे जो मनुष्य समुद्रात अव्याहतपणे प्रवेश करणाऱ्या नद्यारूपी कामेच्छांच्या प्रवाहाने विचलित होत नाही, तो शांती प्राप्त करू शकतो. आणि अशा इच्छा तृप्त करण्यासाठी संघर्ष करणाऱ्याला शांती प्राप्त होत नाही. हरे कृष्ण. आता समुद्र कसा असतो, खूप खूप पाऊस पडला, नदीला पूर येतो, दुथडी भरून ती वाहते, तिचे जे तट आहे ते तट ती ओलांडून जाते, गावामध्ये शिरते नदी. पण समुद्र कसा असतो, स्थिर गंभीर असतो. त्याच्यामध्ये कितीही जोरात पाऊस पडला तरी पण त्याची जी गंभीरता आहे, स्थिरता आहे, ती तशीच राहते. असं कधीच होत नाही की आपलं तट ओलांडून तो जातो. तर इकडे जो स्थिर मुनी आहे, स्थिताधीर मुनी आहे, त्याची तुलना या सागराबरोबर केली आहे, समुद्राबरोबर केली आहे. आता या भौतिक जगामध्ये असतो, भौतिक जगामध्ये असल्यामुळे आपण आपल्या मनाची जी नॅचरल ओढ असते ती भौतिकाकडे असते. मग अनेक विचाराने आपलं मन विचलित होतं. ज्याप्रमाणे बघा समुद्रामध्ये अनेक नद्या येतात, त्या नद्यांची तुलना विचारांशी केलेली आहे की अनेक विचार जरी या स्थिताधीर मुनीच्या मनामध्ये आले तरी
या विचाराने तो अजिबात विचलित होत नाही. त्याची शांती जी आहे ती कायम राहते. तर हे कशामुळे असतं? कारण त्याला ज्ञान असतं. ज्ञान असल्यामुळे त्याची बुद्धी कशी असते? निश्चयात्मक बुद्धी असते, व्यवसायात्मिका बुद्धी असते. तिला फाटे फुटत नाही. तिचा गोल काय आहे? बुद्धीला माहिती आहे की मला कुठे जायचंय. याच्यामुळे मन जे आहे ते कंट्रोल्ड राहतं आणि मन इंद्रियांना इकडे तिकडे स्वतंत्रपणे पळू देत नाही. मन इंद्रियांना कंट्रोलमध्ये ठेवतं. तर अशा तऱ्हेने कितीही नद्या समुद्रामध्ये आल्या तरी देखील समुद्र कसा असतो? स्थिर असतो. त्याचप्रमाणे जो कृष्ण भावना भावित भक्त असतो किंवा सीताधीर मुनी असतो तो पण स्थिर असतो आणि कुठल्याही भौतिक विषयांनी किंवा इंद्रियांचे जे विषय आहेत त्यांनी तो विचलित होत नाही. हा, आता इकडे त्यांनी उदाहरण दिलेलं आहे श्रीला प्रभुपादांचं. हे अमेरिकेमध्ये गेले आणि अमेरिकेमध्ये हिप्पी लोकांबरोबर राहिले. ते हिप्पी लोक कसे होते? दारू, सिगरेट, ड्रग सगळे घेत होते. आणि तिकडे आपण अमेरिका म्हणजे म्हणतो भोगभूमी, भारत म्हणजे काय आहे? तपोभूमी आहे. तर तिकडचे जे निरनिराळे भोग होते ते बघून ते अजिबात विचलित झाले नाही. ते दृढ होते की माझ्या गुरुनी जे कार्य मला सांगितलंय ते मी करणार. ते इतर इंद्रिय तृप्तीच्या विषयांनी किंवा भोग वस्तू ज्या होत्या त्याच्याकडे ते अजिबात आकर्षित झाले नाही. आता लास्ट आहे 71. विहाय 72 शेवटचा आहे माताजी. विहाय कामान्य सर्वान् पुमांश्चरति निःस्पृहः निर्ममो निरहंकारः स शान्तिमधि गच्छति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्या मनुष्याने इंद्रिय तृप्तीच्या सर्व इच्छांचा त्याग केला आहे, जो निस्पृह अथवा इच्छारहित जीवन जगत आहे, ज्याने स्वामित्वाच्या भावनांचा पूर्णपणे त्याग केला आहे, ज्याच्या ठिकाणी मिथ्या अहंकार नाही, तोच केवळ खरी शांती प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. म्हणजे ज्याला समजलेलं आहे की आपले मूळ स्वरूप म्हणजे मी श्रीकृष्णाचा नित्य सेवक आहे, याची जाणीव ज्याला आहे ते आपण म्हणू शकतो की त्याला कृष्ण भावनेची त्यांनी परिपूर्ण स्थिती गाठलेली आहे. तर जेव्हा आपण हे समजू शकतो की आता मी कृष्णाचा नित्य सेवक आहे, कृष्णाच्या संतोष प्रित्यर्थ मला कर्म करायचंय, हे जेव्हा हे ज्ञान हे ज्ञानाचा उगम होतो. हे ज्ञान जेव्हा आपल्याला समजतं तेव्हाच आपल्याला वास्तविक शांती आपल्याला मिळू शकते, सुख मिळू शकतं. आता युद्ध न करण्यामागे अर्जुनाची इंद्रिय तृप्ती होती. काय होती? अर्जुन म्हणत होता की हे सगळे माझे स्वजन आहेत, मला राज्य नको आहे, मला आनंद मिळणार नाही. प्रत्येक ठिकाणी मी होतं. ते मी म्हणजे काय? ती इंद्रिय तृप्ती होती की मला माझ्या स्वजनांना मारायचं नाहीये, तर याच्यात मला सुख मिळणार आहे. म्हणजे युद्ध न करणे ही अर्जुनाची इंद्रिय तृप्ती होती. पण जेव्हा तो पूर्ण कृष्ण भावना भावित झाला तेव्हा त्यांनी युद्ध केले, कारण युद्ध करावे ही श्रीकृष्णाची इच्छा होती. स्वतःसाठी त्याला युद्ध करायची बिलकुल इच्छा नव्हती, पण श्रीकृष्णासाठी त्याच अर्जुनाने युद्ध केले. तर हे जे आहे की जेव्हा आपण कृष्णाच्या इंद्रियांना संतोष देण्यासाठी कर्म करतो तेव्हाच आपल्याला शांती मिळू शकते. तर हे जेव्हा हळूहळू जेव्हा आपली इंद्रिय शुद्धी होते, हा जो भाव आहे हा आपण हळूहळू जाणू शकतो, आत्ता नाही.
आता 72. हरे कृष्णा. एषा ते विहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो सॉरी हा, सॉरी नाही एषा ब्राह्मी. एषा ब्राह्मी स्थिती पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति स्थित्वा स्यामंत कालेपि ब्रह्म निर्वाणमृच्छति. हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. आध्यात्मिक आणि दिव्य जीवनाचा हाच मार्ग आहे की याची प्राप्ती झाल्यावर मनुष्य मोहित होत नाही. मृत्यूच्या शेवटच्या क्षणीही जर एखादा याप्रमाणे स्थित असेल तर तो भगवद्धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. आता इकडे एक खटवांग महाराजांची गोष्ट दिलेली आहे, तर ती आपण वाचूया. क्षितिजा माताजी. हो माताजी. 3री 4थी लाईन आहे. श्रीकृष्णांना शरण जाऊन खटवांग महाराजांनी. हो. हरे कृष्ण. खटवांग महाराजांनी श्रीकृष्णांना शरण जाऊन जीवनाच्या या स्थितीची प्राप्ती आपल्या मृत्यूच्या केवळ काही क्षणांपूर्वीच केली. निर्वाण म्हणजे भौतिक जीवनाचा अंत करण्याचा मार्ग होय. बौद्ध तत्वज्ञानानुसार भौतिक जीवन संपल्यावर सर्व काही शून्य होऊन जाते, पण भगवद्गीतेची शिकवण निराळी आहे. वास्तविक जीवनाचा प्रारंभ भौतिक जीवन संपल्यावर होतो. स्थूल भौतिकवाद्यांनी इतके जाणणे पुरेसे आहे की भौतिकवादी जीवनाचा शेवट केला पाहिजे, परंतु प्रगत अध्यात्मवाद्यांच्या दृष्टीने या भौतिक जीवनानंतर निराळे असे दुसरे जीवन असते. वर्तमान जीवनाचा अंत होण्यापूर्वी सुदैवाने एखादा जर कृष्ण भावना भावित झाला तर त्याला त्वरित ब्रह्मनिर्वाणाची स्थिती प्राप्त होते. भगवद्धाम आणि भगवंतांची भक्तिपूर्ण सेवा यामध्ये काहीच भेद नाही. भक्तिमय सेवा आणि भगवद्धाम असे दोन्हीही परम किंवा आध्यात्मिक स्तरावर असल्याने भगवंतांच्या दिव्य भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होणे म्हणजेच भगवद्धामाची प्राप्ती केल्याप्रमाणे आहे. भौतिक जगामध्ये इंद्रिय तृप्तीसाठी कर्म केले जाते, तर आध्यात्मिक जगामध्ये कृष्ण भावना भावित कर्म केले जाते. वर्तमान जीवनात सुद्धा कृष्ण भावनेची प्राप्ती म्हणजेच त्वरित ब्रह्मप्राप्ती होय, आणि जो कृष्ण भावनेमध्ये स्थित आहे त्याने निश्चितपणे भगवद्धामात पूर्वीच प्रवेश केला आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आपल्याला आता इकडे खटवांग राजा आहे. तो कोण होता? तो त्यांनी इंद्राला आणि इतर देवदेवतांना खूप मदत केली होती युद्धामध्ये, आणि हे देवदेवता विजयी झाले होते. मग त्यांनी खटवांग महाराजांना विचारलं की तुला काय हवंय? मग त्यांनी सांगितलं की मला सांगा माझं आयुष्य केवढं आहे. मग ते म्हणाले आता तू एक क्षणच जगणार आहेस. मग जेव्हा त्याला समजलं तेव्हा त्यांनी पूर्ण कृष्ण कमल चरणांवर ध्यान केलं. तो म्हणाला मला काहीही नकोय. तर हे कोण समजू शकतं की जो शुद्ध भक्त आहे तो समजू शकतो की मृत्यूच्या शेवटच्या क्षणी सुद्धा माझी बुद्धी माझं मन कृष्णावर स्थिर झालं पाहिजे आणि मग मी भगवत धामामध्ये प्रवेश करू शकतो. तर आता हा आपला अध्याय झालेला आहे. तुम्हाला काही प्रश्न आहेत का? माताजी रेकॉर्डिंग स्टॉप करा. हो, थँक्यू.